यशस्वी होत असताना कार्यकर्त्यांना सुद्धा तिथपर्यंत नेण्यामध्ये दादांचा फार मोठा वाटा आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांची प्रचंड अशी मोठी फळी ही दादांसोबत नेहमीच राहते आणि गेल्या 35 वर्षामध्ये प्रत्येक क्षण आणि क्षण या सिंधुदुर्गाच्या विकासासाठी ज्यांनी खर्च केला आणि म्हणूनच सिंधुदुर्गाचे विकास पुरुष, कोकणचे भाग्यविधाते, सिंधुदुर्गाचे भाग्यविधाते म्हणून ज्यांच्याकडे पाहतो ते आदरणीय दादांचा आजचा हा वाढदिवसाच्या निमित्तानं पण अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आपण शुभेच्छा देत असताना दादा शतायुषी व्हावेत यासाठीच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित आहात. पुन्हा एकदा आपण सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. एकदा जोरदार टाळ्या दे सर्व उपस्थितांसाठी. या निमित्तानं व्यासपीठावरती सुद्धा मान्यवरांची अगदी काही वेळातच उपस्थिती लाभते आहे. मित्र, आजच्या कार्यक्रमाचं लाईव्ह प्रक्षेपण फेसबुक लाईव्हच्या निमित्तानं किंवा यूट्यूबच्या माध्यमातून सुरू आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी फक्त या सिंधुदुर्गातील शरद भवनमध्ये बसलेलो आहोत आणि इथपर्यंत आपण मर्यादित सीमित नाही आहोत की जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये आजचा अभिष्ट चिंतन सोहळा पोहोचतो आहे आणि आता सुद्धा प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी त्याचं लाईव्ह प्रक्षेपण पाहण्यासाठी हजारो कार्यकर्ते, हजारो नागरिक या निमित्तानं वाट बघतात की केव्हा एकदा दादांच्या व्यासपीठावरती आगमन होते आणि आपली ही जी आपली आपण वाट बघतो आहोत, प्रतीक्षा करतो आहोत, ती अगदी काही वेळातच त्याला पूर्ण विराम मिळत असताना दादांचं काही वेळातच या ठिकाणी आगमन होत आहे. मी पुन्हा एकदा दयानंदाला विनंती करतो, कृपया आपल्या सुस्वर गायनानं आपल्या या कार्यक्रमाला एक वेगळी बहार गेले तासभर त्या निमित्तानं निर्माण करतात. एकदा जोरदार टाळ्यामध्ये दयानंद पेडणेकर आणि त्यांचीच कन्या असली प्रसिद्ध गायिका धनश्रीसाठी एकदा आपण जोरदार टाळ्या देऊयात. धन्यवाद. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. एक सुंदर असं पुन्हा एकदा की नमस्कार. अश्विनी येणार काय माहिती नाही, पण दादांचं आगमन होत आहे काही वेळातच, अगदी 15 मिनिटामध्ये, 10 ते 15 मिनिटामध्ये. मित्र, माजी शिक्षण मंत्री विद्यमान आमदार आदरणीय दीपकभाई केसरकर यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जोरदार आणि आदरणीय दीपकभाईंचं आपण स्वागत करूया. या निमित्त शिवसेना जिल्हाध्यक्ष आदरणीय सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. जोरदार टाळ्या देत आदरणीय दत्ताजी सामंत यांच्यासाठी. या निमित्तानं माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आदरणीय अशोक सावंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आदरणीय काका कुडाळकर, आदरणीय संदीप उत्तरकर यांचंही या निमित्तानं आगमन झालेलं आहे. आणि मित्रो, अनेक चॅनल्स, अनेक प्रिंट मीडियाचे प्रतिनिधी प्रमुख या निमित्तानं उपस्थित आहेत. त्यांचंही आयोजकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्र, मान्यवरांचं आगमन होताना आपला सर्वांना विनंती राहील जोरदार आपण त्यांचं स्वागत करूया. निमित्तानं जिल्हा बँकेचे सीओ आदरणीय प्रमोद गावडे साहेब, आदरणीय संचालक आत्माराम मोठवणेकर, रवींद्र मडगावकर, नीता राणे, समीर सावंत यांचं या निमित्तानं आगमन झालेलं आहे. जिल्हा परिषदेचे माजी पदाधिकारी या निमित्तानं उपस्थित आहेत. त्यांचे अनेक उपस्थित आहेत. त्यांचं सर्वांचंही आयोजकांच्या वतीनं स्वागत करतो. अगदी काही वेळातच दादांचं ठिकाणी आगमन होत आहे. त्यांच्यासोबत आपणा तरुणांचं नेतृत्व आणि हृदयस्थानी विराजमान विधानसभेतला बुलंद आवाज आदरणीय नामदार नितेशजी राणेसाहेब यांचंही अगदी काही वेळातच आगमन होत आहे. त्यांच्यासोबत आहेत आमदार निलेशजी राणेसाहेब, आदरणीय जिल्हाधिकारी अनिल पाटील साहेब, आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग रवींद्र खेबुडकर आणि आदरणीय सौरभ अग्रवाल साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग यांचंही या निमित्तानं आगमन होत आहे काही वेळातच. आणि मित्र, या सदाबहार आणि नीटस अशा या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्याचे साक्षीदार होण्यासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित आहात आणि म्हणून आपण सर्वांचंही स्वागत करत असताना काही वेळासाठी फक्त मी दयानंद पेडणेकर यांना विनंती करतोय की आपल्या सुस्वर गायनाने पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मंत्रमुग्ध करावं.
आपण सर्वजण उपस्थित आहात. आयोजकांच्या वतीनं आपण सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्र, काही वेळातच अनेक आज दिवसभरामध्ये दादांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी अनेक ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. तरी सुद्धा आपल्या व्यस्त वेळापत्रकातून आदरणीय दादा आपल्या प्रेमाखातर या ठिकाणी काही वेळातच ठिकाणी पोहोचत आहेत. या निमित्तानं मान्यवरांचं स्वागत. त्यानंतर मित्रहो, ऑनलाईन उद्घाटन कार्यक्रम जिल्हा आरोग्य विभागाच्या वतीनं अनेक योजनांचा शुभारंभ या निमित्तानं आज याच व्यासपीठावर होतो आहे. त्याचप्रमाणे दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं प्रत्येक तालुक्यावर विविध स्पर्धा घेण्यात आल्या. त्याचा पारितोषिक वितरण समारंभ सुद्धा याच निमित्ताने या व्यासपीठावरती होईल. त्याचप्रमाणे मित्रहो, जिल्हा सिंधुदुर्ग बँकेच्या वतीनं बलसिंधू दत्तक योजना या योजनेचा शुभारंभ आज या निमित्ताने होतो आहे. तसंच मित्रहो, आपणा सर्वांच्या माहितीसाठी उमंग चाइल्ड ट्रस्ट मुंबई भांडूपच्या वतीनं आयोजन त्यांनी केलेलं निलोत्पल पांडे निलोत्पल पांडे मृणाल पांडे करायचे मृणाल बसवते मृणाल पांडे पांडे नाम बराबर स्पेलिंग में थोड़ा निलोत्पल मृणाल पांडे. ओके. काय केलं? स्पोर्ट्स, ये सारे स्पोर्ट्स ऑर्गेनाइज किए पूरा स्पोर्ट्स. नमस्कार, सुस्वागतम. ज्या सत्कार मूर्तींची वाट पाहण्यासाठी आणि ज्यांना अभिष्ट चिंतन करत असताना शुभेच्छा देण्यासाठी आपण आतुरतेने वाट पाहत आहोत ते आदरणीय खासदार साहेब नारायणरावजी राणे साहेब यांचं अगदी काही वेळाचं आगमन होते. त्यांचं या प्रांगणामध्ये आगमन झालेलं आहे. आपल्या या व्यासपीठावरती काही वेळाचं आगमन होत आहे. मित्र, छोटीशी दुरुस्ती करतो. मागासपासून 72 की 73 याच्यामध्ये, आणि ते निश्चित आहे की दादा आज 73 वर्ष पूर्ण करून 74व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहेत. आणि या शुभेच्छाने अभिष्ट चिंतन देत असताना त्यांना फक्त 73 वर्षाच्या पण शुभेच्छा देण्यासाठी जमलेलो अजिबात नाही आहेत. आपण ते शतायुषी व्हावेत याच शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. आयोजकांच्या वतीनं पुन्हा एकदा मी आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. दादांच्या सोबत आदरणीय मंत्री महोदय,
सिंधुदुर्गाचं पालकत्व आदरणीय नामदार नितेशजी राणे साहेब, आदरणीय माजी शिक्षण मंत्री तथा आदरणीय विद्यमान आमदार दीपकभाई केसरकर, आदरणीय आमदार निलेशजी राणे साहेब आणि इतर सर्वांचं काही वेळाच्या व्यासपीठावरती आगमन होतं. आपल्या सर्वांना विनंती राहील, दादांचं या ठिकाणी आगमन झाल्यानंतर कृपया आपल्या जागेवरती आपण उभे राहून दादांचं जोरदार टाळणी आपण स्वागत करूया. मित्र, 73 वर्ष पूर्ण होत असताना अवघ्या 2 वर्षानंतर आपण त्यांचा 75चा अमृत महोत्सव साजरा करण्यासाठी आपण सगळेजण ची वाट बघत आहोत. त्या शुभेच्छा देण्यासाठी आणि शतायुषी होण्यासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित आहात. अगदी काही क्षणातच दादांचं या ठिकाणी आगमन होत आहे. मित्रहो, या सिंधुदुर्गाला मंत्रीपद असू दे ते अगदी मुख्यमंत्री पदापर्यंतचा जो मुकुट सिंधुदुर्गाला प्राप्त झाला, अशा लाल मातीचं जन्माचं येणे, जिचा रंग रक्ताचं जी चेतना, असं हे एक बहुआयामी असं नेतृत्व या सिंधुदुर्गाला लाभल्यानंतर एकेकाळचा 35 वर्षाचा सिंधुदुर्ग ज्यांनी पाहिलेला आणि आताचा सिंधुदुर्ग याच्यामध्ये फार मोठा फरक नक्कीच आढळतो आपल्याला. प्रत्येक क्षेत्रामध्ये, शिक्षण असू दे, उद्योग असू दे, सांस्कृतिक असू दे, लोककला असू दे, प्रत्येक गोष्टीची जाण ज्या नेतृत्वाला आहे आणि प्रत्येक सिंधुदुर्गातला गाव आणि गाव आणि तिथली संस्कृती ज्यांच्या हृदयामध्ये आणि मनामध्ये आहे आणि कार्यकर्त्यांची चपकल ओळख पैलू पाडण्याचं काम सुद्धा दादांनी गेले 35 वर्षामध्ये केलं. म्हणून कार्यकर्ता ते पदाधिकारी हा जो प्रत्येक कार्यकर्ता जो प्रवास आहे तो खरंच थक्क करणारा असा हा प्रवास आहे. आणि या प्रवासाचे आपणा सर्वांचे सारथी अर्थातच आपणा सर्वांचं हृदयस्थानी व्यक्तिमत्व, नेतृत्व आदरणीय खासदार नारायणरावजी राणे साहेब यांचं या व्यासपीठावरती आगमन होत आहे. मी मागे उभे असलेल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतोय की कृपया आपण स्थानापन्न होऊया. अनेक आसनं आपली वाट बघतायत, त्या ठिकाणी आपण स्थानापन्न होऊया. बँक कर्मचारी आहेत उपस्थित, त्यांनाही विनंती आहे कृपया आपण स्थानापन्न होऊया. मागे बरेच बँक कर्मचारी कार्यकर्त्याच्या रूपामध्ये आज दिवसभर ज्यांनी अनेक कामं करण्यामध्ये यशस्वी झालेले आहेत, त्या सर्व बँक कर्मचाऱ्यांनाही विनंती करतो की कृपया आपण स्थानापन्न होऊया. या व्यासपीठाच्या बाहेरच्या बाजूला सुद्धा या सभागृहाच्या बाहेर अनेक जणांची उपस्थिती लाभते, त्यांनाही विनंती आहे. आणि ज्यांची आम्ही आतुरतेने वाट बघतोय, माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री, विद्यमान लोकसभा खासदार, सिंधुदुर्गाचे भाग्यविधाते आदरणीय नारायणरावजी राणे साहेब यांचा आजच्या 73 वाढदिवसाच्या निमित्तानं या व्यासपीठावरती आगमन होत आहे. आपणा सर्वांना विनंती आहे की जोरदार टाळणी आपण दादांचं स्वागत करूया. त्यांच्यासोबत आदरणीय निलमताई वहिनी साहेब यांचंही या निमित्तानं होत आहे. त्यांचंही आपणा सर्वांच्या वतीनं, आयोजकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सुदिनम सुदिनम जन्मदिन तवम भवतु मंगलम जन्मदिनम चिरंजीव कुरु कीर्तिवर्धनम चिरंजीव कुरु पुण्यवर्धनम विजयी भवतु सर्वत्र सर्वदा जगती भवतु तव यशोगानम. कीर्तिवंत, पुण्यवंत, यशवंत आणि विजयवंत नेतृत्व अर्थात आदरणीय नारायणरावजी राणे साहेब यांचं अगदी व्यासपीठावरती आगमन होत आहे. त्यांच्यासोबत आदरणीय निलमताई राणे मॅडम सुद्धा उपस्थित आहेत. आदरणीय या जिल्ह्याचं पालकत्व महाराष्ट्र राज्याचे बंदरे मत्स्य विभागाचे मंत्री आदरणीय नितेशजी राणे साहेब, माजी शिक्षण मंत्री आदरणीय दीपकभाई केसरकर, आदरणीय आमदार निलेशजी राणे साहेब यांचे या निमित्तानं आगमन होत आहे. आणि जोरदार त्याने आपल्या सर्वांना विनंती आहे, ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, या सिंधुदुर्गाचे भाग्यविधाते, माजी केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री, विद्यमान लोकसभा खासदार आणि या सिंधुदुर्गातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला पैलू पाडण्याचं जे काम ज्यांनी आतापर्यंत 35 वर्षामध्ये केलं, या 73व्या वर्षाच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं या व्यासपीठावरती आदरणीय दादांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्या दादांचं स्वागत करूया. त्यांच्यासोबत आदरणीय निलमताई राणे मॅडम या निमित्तानं उपस्थित आहेत, त्यांचंही जोरदार टाळ्याने स्वागत करूया. या निमित्तानं सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पालकत्व महाराष्ट्र राज्याचे बंदरे मत्स्य विभागाचे मंत्री आदरणीय नितेशजी राणे साहेब या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित आहेत, त्यांचे आपणा सर्वांच्या वतीनं स्वागत आहे. या निमित्तानं माजी शिक्षण मंत्री आदरणीय दीपकभाई केसरकर यांचंही निमित्तानं या व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे, आपणा सर्वांच्या वतीनं त्यांचंही स्वागत आहे.
कुडाळ मालवण मतदारसंघाचे विद्यमान आमदार आदरणीय डॉक्टर निलेश राणेसाहेब या निमित्तानं उपस्थित आहेत, त्यांचंही हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय अनिल पाटील साहेब या निमित्तानं उपस्थित आहेत, त्यांचंही हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद अध्यक्ष, सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय रवींद्र खेबडकर साहेब या निमित्तानं उपस्थित आहेत, त्यांचंही आपण सर्वांच्या वतीनं स्वागत आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग आदरणीय सौरभ अग्रवाल या निमित्तानं अनेकांची उपस्थिती लाभलेली आहेत. मधल्या पोर्समध्ये जे उभे आहेत त्यांनाही विनंती आहे, कृपया आपण स्थानापन्न होऊया. या सभागृहाच्या बाहेर सुद्धा अनेकांची उपस्थिती लाभलेली आहे. व्यासपीठावरती सुद्धा अनेक कार्यकर्त्यांची गर्दी आहे, त्यांनाही विनंती आहे, कृपया आपण सभागृहामध्ये स्थानापन्न होऊया. धन्यवाद. या निमित्तानं सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल या निमित्तानं उपस्थित आहेत, त्यांचंही हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शिवसेना उपनेते आदरणीय संजय अंगरे साहेब, त्याचप्रमाणे मित्रहो सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष आणि ज्यांच्या नियोजनातून आजचा हा कार्यक्रम होतो आहे ते आदरणीय मनीषजी दळवी साहेब, जिल्हाध्यक्ष शिवसेना दत्ताजी सामंत या निमित्तानं उपस्थित आहेत, त्यांचं या निमित्तानं स्वागत आहे. मी आदरणीय अध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्हा बँक मनीषजी दळवी यांना विनंती करतोय की कृपया आपण व्यासपीठावरती स्थानापन्न होऊया. या निमित्तानं संजू परब जिल्हाध्यक्ष शिवसेना यांनाही विनंती करतोय पुढच्या रांगेमध्ये आपण स्थानापन्न होऊया. या निमित्तानं विक्टर डांटर साहेब संचालक आणि अनेक मान्यवरांची या निमित्तानं आजच्या व्यासपीठावरती उपस्थिती लाभते. सर्वांचंही हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो नमस्कार. माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री, विद्यमान लोकसभा खासदार, सिंधुदुर्गाचे भाग्यविधाते, महाराष्ट्राचे कार्यसम्राट आणि ज्यांचं नाव सिंधुदुर्ग महाराष्ट्र नाही, देश नाही, जगामध्ये जिथं ठळकपणे आदराने घेतलं जातं ते आपल्या सर्वांच्या हृदयस्थानी विराजमान नेतृत्व आदरणीय नारायणरावजी राणेसाहेब यांच्या 73व्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा आणि अभिष्ट चिंतन करण्याच्या निमित्तानं प्रसिद्ध अभिनेत्री आदरणीय क्रांती रेडकर मॅडम यांचं या निमित्तानं या व्यासपीठावरती आगमन झालेलं आणि IPS अधिकारी आदरणीय समीर वानखडे साहेब यांचं या निमित्तानं आगमन झालं. जोरदार आणि या दोघांचे आपण हार्दिक हार्दिक स्वागत करूया. मित्र, या वाढदिवसाच्या निमित्तानं आज त्यांना शुभेच्छा देत असताना दादा शतायुषी व्हावं अशा प्रकारच्या शुभेच्छाने अभिष्ट चिंतन करण्यासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित आहात. सुदिनम सुदिनम जन्मदिनम तव भवतु मंगलम जन्मदिनम, चिरंजीव कुरु कीर्तिवर्धनम, चिरंजीव कुरु पुण्यवर्धनम, विजयी भवतु सर्वत्र सर्वदा, जगती भवतु तव यशगानम. मित्र नमस्कार. कीर्तिवंत, पुण्यवंत, यशवंत आणि विजयवंत नेतृत्व अर्थात आपणा सर्वांच्या हृदयावरती विराजमान व्यक्तिमत्व नारायणरावजी राणेसाहेब अर्थातच दादा. जो मार्ग जाणतो, मार्गाने जातो आणि मार्ग दाखवतो तो म्हणजे नेता असतो. आणि म्हणून भाग्य आणि दैवापेक्षा आपल्या कर्मावरती ज्यांचा विश्वास ठेवणारा नेता म्हणजे दादा. ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नको, ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नको, स्वप्न मनात धरलेलं कधीच मोडू नको, पावलो पावली येथील कठीण प्रसंग, ध्येय पूर्ण होईपर्यंत हार मानू नको, असे नेतृत्व या सिंधुदुर्गाला, महाराष्ट्राला, देशाला लाभलं. त्यांचा वाढदिवस आज आपण साजरा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये करतोय. मी पुन्हा एकदा आयोजकांच्या वतीनं व्यासपीठावरील मान्यवर आणि आपल्या सर्वांचं आपण सर्वांनी जोरदार आणि स्वागत करूया. या निमित्तानं पाहुणे घरात तोची दिवाळी दसरा अनेक मान्यवरांची उपस्थिती या व्यासपीठावरती लाभलेली आहे. त्यांचं यथोचित स्वागत करण्यासाठी सुरुवातीला आजचे सत्कार मूर्ती तथा आपल्या हृदयावरती विराजमान नेतृत्व व्यक्तिमत्व आदरणीय नारायणरावजी राणेसाहेब यांचं स्वागत करण्याची विनंती जिल्हा बँकेचे अध्यक्ष तथा या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय मनीषजी दळवी साहेब यांना विनंती करतोय आपल्या शिवस्य आदरणीय दादांचं स्वागत व्हावं. जोरदार टाळ्या होऊ देत. गेले 35 वर्ष या सिंधुदुर्गानं दादांच्या अनेक कार्यकर्तृत्वाला पाहिलं, जाणलं, ओळखलं आणि सिंधुदुर्गाला एका वेगळ्या उंचीवरती नेऊन ठेवलं. मी आदरणीय मनोजी दळवी साहेब यांना पुन्हा विनंती करतोय. आदरणीय नीलमताई मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही या मातृतुल्य अशा व्यक्तिमत्वाचं आपल्या शुभहस्ते स्वागत व्हावं. यानंतरचं स्वागत होतंय मी आदरणीय मनीषजी दळवी साहेब आपल्यालाच विनंती आहे. नामदार नितेशजी राणे साहेब या जिल्ह्याचं तरुण नेतृत्व आणि विधानसभेतला बुलंद आवाज आदरणीय नितेशजी राणे साहेब, पालकमंत्री सिंधुदुर्ग तथा बंदरे मत्स्य विभागाचे मंत्री महाराष्ट्र राज्य
या निमित्तानं माजी शिक्षण मंत्री तथा आमदार आदरणीय दीपकभाई केसरकर या व्यासपीठावरती उपस्थित आहेत. मी मनीषजी दळवींना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते त्यांचंही स्वागत व्हावं. यानंतरचं स्वागत होतंय आदरणीय ज्येष्ठ अभिनेत्री आणि प्रसिद्ध अभिनेत्री आदरणीय क्रांती रेडकर मॅडम या निमित्तानं उपस्थित आहेत. आपलं या निमित्तानं स्वागत आहे. यानंतर आदरणीय आमदार निलेशजी राणे साहेब यांचं स्वागत करण्याची विनंती मी आदरणीय मनीषजी दळवी यांना करतोय. या निमित्तानं कुडाळ मालवणचा बुलंद आवाज, विधानसभेतला बुलंद आवाज आदरणीय निलेशजी राणे साहेब यांचं स्वागत या निमित्तानं होतंय. मी आदरणीय भाजपा जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रभाकर सावंत यांना विनंती करतोय. या निमित्तानं व्यासपीठावरती जिल्हाधिकारी अनिल पाटील साहेब उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत आपल्या शुभ हस्ते व्हावं. यानंतर IPS अधिकारी समीर वानखडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आदरणीय विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते IPS अधिकारी समीरजी वानखडे यांचं स्वागत आपल्या शुभ हस्ते व्हावं. यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग आदरणीय रवींद्र खेबुडकर साहेब उपस्थित आहेत. मी आदरणीय प्रभाकर सावंत यांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते आदरणीय जिल्हा परिषद सिंधुदुर्गचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर साहेब यांचं स्वागत आपल्या शुभ हस्ते व्हावं. यानंतरचं स्वागत होत आहे जिल्हा पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग आदरणीय सौरभ अग्रवाल साहेब या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित आहेत. मी प्रभाकरजी सावंत यांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते त्यांचंही स्वागत व्हावं. धन्यवाद. यानंतर मी आदरणीय रणजित देसाई माजी जिल्हा उपाध्यक्ष यांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते आदरणीय दत्ताजी सामंत जिल्हाध्यक्ष शिवसेना या व्यासपीठावरती उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत आपल्या शुभ हस्ते व्हावं. आदरणीय दत्ताजी सामंत. यानंतर सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष भाजपा आदरणीय प्रभाकरजी सावंत उपस्थित आहेत. आपल्या शुभ हस्ते त्यांचं स्वागत व्हावं. यानंतरचं स्वागत होत आहे आदरणीय संजय आंग्रे शिवसेना उपनेते या व्यासपीठावरती उपस्थित आहेत. आपल्या शुभ हस्ते आदरणीय संजयजी आंग्रे यांचं स्वागत व्हावं. यानंतर शिवसेना जिल्हाध्यक्ष आदरणीय संजू परब व्यासपीठावरती उपस्थित आहेत. रणजितजी देसाई यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आदरणीय संजू परब यांचं स्वागत व्हावं. महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष भाजपा आदरणीय श्वेता कोरगावकर मॅडम व्यासपीठावरती उपस्थित आहेत. मी आदरणीय रणजितजी देसाई आपल्याला विनंती आहे आपल्या शुभ हस्ते कोरगावकर मॅडम यांचं स्वागत व्हावं. जिल्हा बँकेचे संचालक आदरणीय विक्टर डांटस व्यासपीठावरती उपस्थित आहेत. आपल्या शुभ हस्ते स्वागत व्हावं. यानंतर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय काका कुडाळकर व्यासपीठावरती उपस्थित आहेत. मी आदरणीय रणजितजी देसाई यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आदरणीय काका कुडाळकर यांचं स्वागत व्हावं. धन्यवाद. या निमित्तानं व्यासपीठावरती आणि त्याचप्रमाणे व्यासपीठाच्या समोर या सभागृहामध्ये सुद्धा अनेक पदाधिकारी अनेक विभागाचे मान्यवर या निमित्तानं उपस्थित आहेत. आयोजकांच्या वतीनं आपणा सर्वांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सर्वांसाठी एकदा आपण जोरदार टाळ्या देऊयात. मित्र, ज्या नेतृत्वाच्या 73व्या दिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्यावरती प्रेम करणारे त्यांच्याशी अनेक संबंधाने आपण जोडले गेलेले विराजमान हृदयावरती नेतृत्व आणि या निमित्तानं आजच्या या कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन करण्यासाठी मी आदरणीय खासदार आपणा सर्वांचा लाडका नेतृत्व नारायणरावजी राणे साहेब यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आजच्या कार्यक्रमाचा दीपप्रज्वलने शुभारंभ व्हावा. मी आदरणीय दादा त्याचबरोबर इतर सर्व मान्यवरांना विनंती करतोय. मंत्री महोदय, आदरणीय आमदार, आदरणीय माजी शिक्षण मंत्री, आदरणीय जिल्हाधिकारी साहेब, आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, आदरणीय अधीक्षक साहेब या सर्वांना विनंती करतोय आपल्या उपस्थितीमध्ये दादांना विनंती करतोय या आजच्या या सदाबहार आणि भव्यदिव्य अशा कार्यक्रमाचा शुभारंभ दीप प्रज्वलने व्हावा. तेज मांगल्याचं प्रतीक म्हणजे दीप आहे. मनातील अंधकार दूर करण्याचं सामर्थ्य याच दीपामध्ये आहे. विकासाची वाट विस्तीर्ण करण्याचं सामर्थ्य सुद्धा याच दीपामध्ये आहे.
अनेक प्रकारच्या योजना निर्माण होत असताना त्या पूर्ण करण्याचं सामर्थ्य सुद्धा याच दीपामध्ये आहे. आणि म्हणून भारतीय संस्कृतीचा रिवाज या ठिकाणी मान्य करत असताना आजच्या निमित्तानं दीप प्रज्वलन या ठिकाणी होत आहे. आजचे सत्कार मूर्ती आणि ज्यांच्या अभिष्ट चिंतनाच्या निमित्तानं आपण उपस्थित आहात ते आपणा सर्वांचं लाडकं नेतृत्व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय कॅबिनेट मंत्री विद्यमान खासदार आदरणीय नारायणरावजी राणेसाहेब यांच्या शुभ हस्ते आजच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्याचा शानदार शुभारंभ दीप प्रज्वलनाने होत असताना आदरणीय मंत्री महोदय तथा जिल्ह्याचं पालकत्व आदरणीय नितेशजी राणेसाहेब, आदरणीय माजी शिक्षण मंत्री दीपकबाई केसरकर, आदरणीय आमदार डॉक्टर निलेशजी राणेसाहेब यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. यानंतर मी दादांना विनंती करतो त्याचप्रमाणे अधीक्षक आदरणीय सौरभ अग्रवाल साहेब, आदरणीय जिल्हाधिकारी अनिल पाटील साहेब, यानंतर दादांना विनंती आपल्या शुभ हस्ते धन्वंतरींच्या मूर्तीचं पूजन सुद्धा आपल्या शुभ हस्ते व्हावं. आरोग्याच्या अनेक योजनांचा याच व्यासपीठावरती काही वेळातच शुभारंभ होणार आहे आणि म्हणून आरोग्याची देवता म्हणून ज्याच्याकडे पाहतो आणि आशीर्वाद मागतो त्या अर्थातच धन्वंतरीच्या मूर्तीचं पूजन या ठिकाणी होत आहे दादांच्या शुभ हस्ते. धन्यवाद. मी सर्व मान्यवरांना विनंती करतोय की कृपया आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. धन्यवाद. यानंतर कोणताही कार्यक्रम म्हटलं त्याची रूपरेषा आपल्यासमोर येणं फार गरजेचं राहतं आणि त्या कार्यक्रमाचं रूपरेषा ही प्रास्ताविकेच्या माध्यमातून नेहमीच होत असते आणि म्हणून मी या निमित्तानं डॉक्टर सईदुरी जिल्हा आरोग्य अधिकारी सिंधुदुर्ग यांना मी विनंती करतोय की आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं करतोय. ज्यांच्या आयोजनातून दूरदृष्टीतून हा भव्यदिव्य कार्यक्रम होतोय ते जिल्हा बँकेचे अध्यक्ष प्लीज. तत्पूर्वी जिल्हा उपाध्यक्ष आणि जिल्हा भाजपाच्या वतीनं आणि मनीषजी दळवी तथा जिल्हा भाजपा अध्यक्ष आदरणीय प्रभाकर सावंत, प्रसन्न देसाई यांच्या वतीनं दादांना भव्य असा हा पुष्पहार या निमित्तानं अर्पण केला जातोय. दादांवरती असलेलं प्रेम हे तेवढंच सुगंधी आहे. 35 वर्षामध्ये अनेक कार्यकर्त्यांना एका VIP पर्यंतच्या पदापर्यंत नेण्यामध्ये दादांचा नेहमीच वाटा असतो. या निमित्तानं मी प्रसन्न देसाई यांना विनंती करतोय की कृपया आपण जिल्हा बँकेचे अध्यक्ष आदरणीय मनीषजी दळवी यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं प्लीज. धन्यवाद. यानंतर मी आदरणीय डॉक्टर सईदुरी यांना विनंती करतोय आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपल्या शुभ हस्ते. नमस्कार सगळ्यांना. मी डॉक्टर सई रुपेश धुरी, जिल्हा आरोग्य अधिकारी सिंधुदुर्ग. सर्वप्रथम मी माननीय खासदार साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आणि आपण शतायुषी व्हा अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज आपण जिल्हा परिषद आरोग्य विभागामार्फत राष्ट्रीय आरोग्य अभियान आणि जिल्हा नियोजनमधून ज्या संस्था आपण बांधण्यात आलेल्या आहे अशा 9 संस्थांचं आपण लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळा संपन्न होत आहे. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित माननीय खासदार श्री नारायणराव राणे साहेब, तसेच माननीय पालकमंत्री नामदार श्री नितेश राणे साहेब, तसेच माननीय श्री प्रकाश आंबेडकर सार्वजनिक आरोग्य मंत्री, तसेच माननीय आमदार श्री दीपकभाई केसरकर, माननीय आमदार डॉक्टर निलेशजी राणे साहेब, तसेच माननीय आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, माननीय आमदार श्री ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज आपण 10 एप्रिल 2025 रोजी पुढील 9 संस्थांचा लोकार्पण सोहळा आणि भूमिपूजन कार्यक्रम संपन्न होत आहे. तर सर्वांचं या कार्यक्रमामध्ये मी स्वागत करते मनापासून. तर मी आदरणीय खासदार साहेब यांना विनंती करते की त्यांनी सदरील 9 संस्थांचं ऑनलाईनद्वारे उद्घाटन करावं. व्हिडिओ
यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र सासवड तालुका कणकवली, त्यानंतर पणसगाव तालुका देवगड प्राथमिक आरोग्य केंद्र कर्मचारी निवासस्थान बांधकाम तालुका देवगड BPHU युनिट बांधणे, तालुका वैभववाडी BPHU युनिट बांधणे, तालुका कुडाळ घावनाळे उपकेंद्र इमारत बांधणे, त्याचप्रमाणे तालुका दोडामार्ग येथे BPHU युनिट बांधणे, तालुका सावंतवाडी BPHU युनिट बांधणे, तसेच कडावलमध्ये आपण भूमिपूजनचा तिथे कार्यक्रम करतोय आणि तालुका कणकवली येथे पण BPHU युनिट बांधणे, या सदरील 9 संस्थांचा इथे आपण लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळा करतोय. सर, ह्या सगळ्या संस्था ज्या आहेत त्या IPHS नामांकित संस्था आहेत. त्यामध्ये जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत तिथे सर आपण पूर्ण OPD व्यवस्था, IPD व्यवस्था, तसेच लॅब कार्यान्वित आहेत. स्त्री पुरुष वॉर्ड वेगवेगळे आहेत. तसेच सर्व आता 100 डेज कार्यक्रमाच्या अंतर्गत सर इथे सर्व सोयी सुविधा, स्वच्छता या बाबतीत आपण व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर उपकेंद्र जे आहे ते पण सर IPHS मानांकित उपकेंद्र आहे. तिथे सर्व OPDची व्यवस्था, लॅबची व्यवस्था आणि इमर्जन्सी काय आली तर तिथे आपण सर मॅनेज करतो. हे BPHU युनिट जे आहे सर ते 15 फायनान्सच्या अंतर्गत बांधण्यात आलेलं आहे. BPHU युनिटमध्ये एकूण 3 कक्ष कार्यान्वित आहेत. त्यामध्ये तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय आहे, त्याच्यानंतर लॅब आहे तिथे आणि HMIS युनिट आहे. तर या सर्व लोकार्पण सोहळा आणि भूमिपूजन कार्यक्रम इथे संपन्न झाला असं मी जाहीर करते आणि सर्व मान्यवरांचे इथे आभार मानते. धन्यवाद. दादांच्या आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जवळजवळ 9 प्रकारच्या आरोग्य सुविधा निर्माण करण्यामध्ये जिल्हा परिषद यशस्वी होत असताना महाराष्ट्र शासनाचं त्यासाठी लाभलेलं जे सहकार्य एकदा जोरदार टाळ्या होऊ देत जिल्हा परिषद आणि महाराष्ट्र शासनासाठी सुद्धा. मित्र, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं अशाच अनेक योजनांचा शुभारंभ दादांच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं नक्कीच होत आहेत. यानंतर मी आजच्या सुरुवातीला जिल्हा पोलीस अधीक्षक आदरणीय सौरभ अग्रवाल साहेब यांना विनंती करतोय आजच्या प्रसंगी दादांना आपण शुभेच्छा द्याव्यात. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, मी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि सध्याचे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाचे खासदार मान्य श्री नारायण राणे साहेब यांना माझ्यातर्फे आणि संपूर्ण पोलीस दलातर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सरांचा मार्गदर्शन आम्हाला रेग्युलरली भेटतो आणि त्यामुळे आम्ही पोलीस डिपार्टमेंटमध्ये काय काय चांगलं काम केलं पाहिजे याबद्दल सर नेहमी मार्गदर्शन करतात. खूप सरांना शुभेच्छा देण्यासाठी बरेच लोकांची लाईन आहे. मी खूप जास्त वेळ न घेता सरांना उत्तम आणि चांगल्या आयुष्यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. बऱ्याच वेळा कार्यकर्तृत्ववान व्यक्ती बोलतातच असं नाही, परंतु शुभेच्छा दादांपर्यंत त्यांच्या पोहोचवण्यामध्ये ते यशस्वी झालेले आहेत. आणि गेले काही वर्ष या सिंधुदुर्गाचा खूप सुंदर असा पोलीस दलाचा जो कार्यभार आदरणीय सौरभ अग्रवाल साहेब सांभाळत आहेत. एकदा जोरदार टाळ्या होते आदरणीय अग्रवाल साहेब यांच्यासाठी. मी यानंतर विनंती करतोय, नुकतेच सिंधुदुर्ग जिल्हा परिषदचा कार्यभार ज्यांनी स्वीकारलेला आहे ते आदरणीय रवींद्र खिबोडकर साहेब मुख्य कार्यकारी अधिकारी यांना विनंती करतो या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं. आजच्या ह्या अत्यंत महत्त्वाच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आज आपण सर्व एकत्र आलो आहोत. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आज उपस्थित असणारे आणि त्याबरोबर आजचे सत्कारमूर्ती माननीय नामदार नारायण राणे साहेब, त्याबरोबर नितेश राणे साहेब पालकमंत्री, त्याबरोबर केसरकर साहेब, आदरणीय ताई जिल्हाधिकारी, त्याबरोबर SP साहेब आणि उर्वरित सर्व मनीष दळवी साहेब आणि सर्व उपस्थित माझे बंधू आणि भगिनींनो, आज हा 9 प्राथमिक आरोग्य केंद्र आणि सब सेंटरचा आज आपण मोठ्या प्रमाणामध्ये उद्घाटन
आदरणीय दादांच्या हस्ते केला आहे. जिल्हा परिषदमध्ये जवळपास 38 दादा आपल्याकडे प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत आणि प्रत्येक तालुक्याच्या हेडक्वार्टरला म्हणजे पंचायत समितीमध्ये BPHU नावाचं एक युनिट आहे ज्याच्यामध्ये तालुका मेडिकल ऑफिसर बसतात. त्याचंही आज आपण जवळपास 3 BPHU होते त्याचेही उद्घाटन केलं आहे. जिल्हा परिषद नक्कीच आपण दिलेल्या सूचनानुसार आणि त्याबरोबर माननीय पालकमंत्र्यांनी दिलेल्या सूचनानुसार नक्कीच आपलं चांगलं काम करेल, आरोग्यासाठी लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचेल देतो. आज आपल्या वाढदिवसाच्या अनुषंगानं आपल्याला चिंतन करतो आणि त्याबरोबर आई भराडी देवीला विनंती करतो की तुम्हाला आपल्याला चांगलं आयुष्य द्यावं, चांगलं आरोग्य द्यावं आणि अशीच आपलं मार्गदर्शन आम्हाला जिल्हा परिषद आणि जिल्हा प्रशासनाला मिळत राहावं एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. धन्यवाद साहेब. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण उपस्थित राहिलात आणि आपलं मनोगत व्यक्त केलं. शब्दांची पूजा करीत नाही मी माणसांसाठी आरती गातो. शब्दांची पूजा करीत नाही मी माणसांसाठी आरती गातो. ज्यांच्या गावात सूर्य नाही त्यांच्या हातात उजेड देतो. गेले 35 वर्ष अनुभव या माझ्या सिंधुदुर्गाने घेतलेला आहे. जोरदार टाळ्या होते दादांसाठी. यानंतर मी मित्र आजचा कार्यक्रम फक्त एवढ्यापुरता मर्यादित नाही. गेले 8 नव्हे 15 दिवस या सिंधुदुर्गातील प्रत्येक तालुक्याच्या प्रत्येक गावामध्ये दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक स्पर्धा, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम या निमित्तानं कार्यकर्त्यांच्या वतीनं आयोजित केलेले आहेत आणि तालुकास्तरीय स्पर्धांचा पारितोषिक वितरण समारंभ या निमित्तानं आयोजित केला आहे. मी दादांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते या तालुक्याच्या सर्व स्पर्धकांना एक शाबासकीची थाप आपल्या वतीनं व्हावी. सुरुवातीला मी तालुका घेतो कणकवली तालुका. कृपया जे स्पर्धक आहेत त्यांनी लवकरात लवकर या व्यासपीठावरती पोहोचावं. 17 वर्षाखालील यामधील जी स्पर्धा होती त्यामध्ये प्रथम क्रमांक आहे साईराज सामंत. 17 वर्षाखालील जो विजेता आहे. द्वितीय क्रमांक आहे अथर्व सादिये. कृपया आपण व्यासपीठावरती यावं, स्पर्धकांना विनंती करतोय. बॅडमिंटन स्पर्धेतील 17 वर्षाखालील विजेता. प्रथम क्रमांक साईराज सामंत. द्वितीय क्रमांक अथर्व सादिये. यानंतर महिला एकेरीमधील विजेती. प्रथम क्रमांक आहे सुफिया शेख. द्वितीय क्रमांक श्रेया सामंत. यानंतर या बॅडमिंटन स्पर्धेतील पुरुष एकेरी विजेता. प्रथम क्रमांक युसुफ शेख आणि द्वितीय क्रमांक आहे अथर्व पोरे. यानंतर मी विनंती करतोय आदरणीय माजी शिक्षक तथा आदरणीय आमदार दीपकभाई केसरकर आपल्याला विनंती आपल्या शुभ हस्ते पुरुष दुहेरी विजेता. प्रथम क्रमांक अनमोल गिरप आणि ऋषी रेडकर. महिला एकेरी विजेती सुफिया शेख. द्वितीय श्रेया सामंत. पुरुष एकेरी विजेता प्रथम क्रमांक युसुफ शेख. या विजयासाठी आपण जोरदार टाळ्या देऊयात. यानंतर पुरुष एकेरी विजेता प्रथम क्रमांक युसुफ शेख आणि द्वितीय क्रमांक आहे अथर्व पोरे. यानंतर मी ताईंना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते पारितोषिक वितरण व्हावं. पुरुष दुहेरी विजेता अथर्व पोरे याला सन्मानित होते. मी ताईंना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते सन्मानित करूया. यानंतर बॅडमिंटन पुरुष दुहेरी विजेता प्रथम क्रमांक अनमोल गिरप आणि ऋषी रेडकर. मी ताईंना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते सन्मानित करावं. द्वितीय क्रमांक अथर्व पोरे आणि निखिल घवाळी. द्वितीय क्रमांक निखिल पोरे, निखिल घवाळी आणि अथर्व पोरे द्वितीय क्रमांक या स्पर्धेतील पुरुष दुहेरी विजेते. यानंतर 40 वर्षावरील विजेते दुहेरी मी आदरणीय पालकमंत्री तथा सिंधुदुर्गाचा
विधानसभेतील बुलंद आवाज आदरणीय नेतेजी राणेसाहेब यांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते पुढचे सन्मान व्हावेत. प्रथम मुकुंद झालबा 40 वर्षावरील विजेते नंदू नाईक. मी आदरणीय पालकमंत्री आपल्याला विनंती आहे. द्वितीय क्रमांक हमीद शेख आणि समद शेख. यानंतर यानंतर वेंगुर्ला या ठिकाणी व्हॉलीबॉल स्पर्धा आयोजित केलेली होती. कृपया व्यासपीठावरती लवकर या. व्हॉलीबॉल स्पर्धा आहे एरिक स्पोर्ट्स वेंगुर्ला. आता व्हॉलीबॉल विजेता एरिक स्पोर्ट्स वेंगुर्ला आणि उपविजेता आहेत भूमिका पालिये गोवा. मी आदरणीय दादांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक वितरण व्हावं. एरिक स्पोर्ट्स वेंगुर्ला उपविजेता भूमिका पालिये गोवा. यानंतरचा तालुका आहे दोडामार्ग कबड्डी स्पर्धा. कबड्डी स्पर्धा व्हॉलीबॉल उपविजेता संघ भूमिका पालिये गोवा यांना दादांच्या शुभ हस्ते सन्मानित केलं जाते. यानंतर तालुका आहे दोडामार्ग आणि स्पर्धा होती कबड्डी स्पर्धा. विजेता पंचकृषी जामसंडे देवगड आणि उपविजेता यंगस्टार कणकवली. दोडामार्ग या ठिकाणी कबड्डी स्पर्धा आयोजित केलेली होती आणि त्यामधील विजेता संघ आहे पंचकृषी जामसंडे देवगड, उपविजेता संघ यंगस्टार कणकवली. यानंतर सावंतवाडी तालुका सह्याद्री फाउंडेशन सावंतवाडी तालुका भाजप आणि सह्याद्री फाउंडेशनच्या वतीनं आयोजित केलेल्या मॅरेथॉन जिल्हास्तरीय खुल्या पुरुष मॅरेथॉन स्पर्धेचं विजेते प्रथम क्रमांक शिवम बबन घोगळे तुळस वेंगुर्ला, ज्यांनी 21 मिनिटांमध्ये 7 किलोमीटर अंतर पार केलं. जोरदार टाळ्यांनी अभिनंदन करूया शिवम बबन घोगळे. शिवम बबन घोगळे. द्वितीय क्रमांक वैभव स्नेहा पोलीस खात्यातील सुकळवण मालवण. द्वितीय क्रमांक आहेत वैभव स्नेहा सूर्यकांत नार्वेकर सिंधुदुर्ग पोलीस. जोरदार टाळ्या होऊ देत या माझ्या पोलीस बांधवासाठी. सुकळ मालवण या ठिकाणचे 24 मिनिटांमध्ये ज्यांनी 7 किलोमीटर अंतर पार केलं. आणि तृतीय क्रमांक महेंद्र कुवरक तालुका कुडाळ, ज्यांनी 26 मिनिटांमध्ये 7 किलोमीटर अंतर पार केलेलं आहे. झालं ना? यानंतर मालवण बास्केटबॉल स्पर्धा. विजेता संघ टोपीवाला बास्केटबॉल मालवण. टोपीवाला संघ कृपया लवकरात लवकर व्यासपीठात येऊया. उपविजेता संघाने तयार राहा. जय गणेश बास्केटबॉल संघ मालवण. उपविजेता संघ आपणही तयार राहूया. विजेता संघ टोपीवाला बास्केटबॉल मालवण. जोरदार टाळ्यांनी अभिनंदन करूया संघ. आणि या स्पर्धेतील उपविजेता संघ आहे जय गणेश बास्केटबॉल संघ मालवण. झाले ना? उपविजेता संघ जय गणेश बास्केटबॉल संघ. वैभव या ठिकाणी रसिके स्पर्धा आयोजित केलेली होती. यामधील विजेता आहे सिद्धिविनायक कुडाळ. रसिके स्पर्धा वैभववाडी सिद्धिविनायक कुडाळ आणि उपविजेता संघ आई सिंगुदेवी बांधवाडी कोकिसरे. रसिके स्पर्धा जी वैभववाडी या ठिकाणी आयोजित केलेली होती. सिद्धिविनायक कुडाळ. धन्यवाद. विजेत्यांचं अभिनंदन, मान्यवरांचे आभार. मी मान्यवरांना विनंती करतोय कृपया आपण स्थानापन्न व्हावं. यानंतर कार्यक्रमाच्या निमित्तानं जी आली, जिला पाहिलं
आणि जिचे अनेक चित्रपट पाहत असताना तिचा सहज सुंदर अभिनयाने सुद्धा आपण मंत्रमुग्ध आहोत. एक पहिला चित्रपट त्यांचा पाहिल्यानंतर असं वाटून गेलं की खूप एक दमदार अशा अभिनेत्रीचा मराठी सृष्टीमध्ये, चित्रपट सृष्टीमध्ये पदार्पण झालेलं आहे. परंतु प्रत्येकाच्या मनामध्ये एक विचार आहे, उत्सुकता आहे, बोलते कशी. मी विनंती करतोय आदरणीय क्रांती रेडकर मॅडम यांना की आजच्या प्रसंगी दादांना आपण शुभेच्छा द्याव्यात. जोरदार टाळ्या होऊ देत. आदरणीय अभिनेत्री क्रांती रेडकर. मंचावर उपस्थित सगळ्या मान्यवरांना माझा नमस्कार. माजी मुख्यमंत्री आणि आताचे खासदार माननीय नारायणजी राणे ह्यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या अनेक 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 शुभेच्छा मनापासनं. ताईंना सुद्धा नमस्कार. नितेशजी राणे, निलेशजी राणे, ह्या संपूर्ण परिवाराला माझ्या मनापासून शुभेच्छा. आणि ह्या मंचावर सगळे जे उपस्थित मान्यवर आहेत त्यांनी आज मला या योग्यतेचं समजलं की त्यांनी मला इथे आमंत्रण दिलं आणि तुम्हा सगळ्यांच्या या एवढ्या सुखाच्या क्षणी मला 2 शब्द बोलायची संधी दिली ह्यासाठी सर्वप्रथम आभारी आहे. मी ह्या परिवाराबद्दल काय बोलू, म्हणजे मला खरंच असं वाटतं की मला अनेकदा सिंधू कन्या म्हणून संबोधित केलं जातं, कारण की मी एक अभिनेत्री आहे जी कोकणातली आहे. मला नेहमी असं वाटतं की हा जो परिवार आहे जो सिंधुदुर्गासाठी, आपल्या कोकणासाठी अगदी जीव तोडून काम करत असतो, इतक्या मनापासनं लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि मुळात आपल्या इथे बिझनेसमॅनची वृत्ती खूप कमी पडते. आणि आज लोकांना हे प्रोत्साहन देणं की नाही, तुम्ही उद्योगाकडे वळा, तुम्ही फक्त चाकरमानी राहू नका, पण तुमची बौद्धिकता जी आहे ती कुठे ना कुठेतरी प्रगल्भतेकडे किंवा आपल्यात कोणतीही कमतरता नाही. खरं तर आपलं कोकण इतकं समृद्ध आहे की त्यात तुम्हाला प्रत्येक गोष्ट मिळून जाईल आणि त्याचं तुम्ही सोनं करूच शकता. पण ही जी गोष्ट आहे ही स्वतःची अशी करून स्वतः काहीतरी एवढं मोठं सिद्ध करून खरंच प्रेरणास्थान असलेच पाहिजे प्रत्येक कोकणी माणसासाठी, की ह्यांना बघून इन्स्पिरेशन मिळतं आपल्याला की नाही यार, आपल्याला पण आयुष्यात काहीतरी केलं पाहिजे. तुम्ही पॉलिटिक्समध्ये म्हणू नका, तुम्ही औद्योगिक जगतात म्हणू नका, माणूस म्हणू नका, किंवा एक सोशल वर्कर, किंवा एक सगळ्यात प्रथम जी सगळ्यात मोठी गोष्ट आहे ती म्हणजे एक चांगला माणूस म्हणू नका. नारायणजी राणे हे प्रत्येक गोष्टीत व्यक्तिमत्व आहे. मी तुम्हाला काय सांगू, म्हणजे मी जेव्हा आणि खरं तर आम्ही नात्यात आहोत ही सगळ्यात आनंदाची बाजू आहे. आणि मी पप्पांशी जे बोलत असते नेहमी तेव्हा पप्पा मला अनेक गोष्टी ह्यांच्याकडे, मी खूप लहान होते म्हणजे मला आठवतही नसेल मी बोलतही कशी होते, तेव्हापासून मी राणे काकाच असं आता मला म्हटलं पाहिजे, त्यांच्या गोष्टी ऐकून ऐकून मी मोठी झाले आहे. पप्पा अगदी आवर्जून मला तुला माहितीये का असं आहे असं आहे. आणि आई वडील जेव्हा बोलत असतात तेव्हा आपल्याला महाराष्ट्राचं पॉलिटिक्स काय आहे हे कळत असतं. पण मला नेहमी असं वाटतं की अन्यायाच्या विरोधात आवाज उठवण्याची जी एक ताकद आणि जी आतून एक आग असते ना, ती ह्या परिवाराकडे आहे. आणि मला खरंच कौतुक वाटतं ह्यांचं की कोणालाही कोणाचीही बिशात नाही ह्यांच्यासमोर काय बोलायची. आणि सत्याच्या बाजूनी कायम ही लोक उभी राहतात आणि सत्याच्या बाजूनी लढणाऱ्या लोकांना सपोर्ट देतात. आज मी आणि समीरजी आमच्यावर पण अनेक दुःखाची पहाडं कोसळली का, तर सत्याच्या बाजूने उभे राहिलो. पण त्या क्षणी सुद्धा हा परिवार आमच्या बाजूनी अगदी खंबीरपणे उभा होता. आणि शेवटी का कोकणी माणसाला का कोकणी माणसाची साथ मिळाली तर तो जग काबीज करू शकतो असं मला वाटतं. सो मला खरंच राणे काका थँक्यू सो मच. तुम्ही ऑलवेज आमच्या बाजूने उभे राहता. आणि नितेशजी राणे, निलेशजी राणे, थँक्यू आम्हाला इथे आमंत्रण दिल्याबद्दल. राहता आणि राहणार. सो थँक्यू सो मच वन अगेन. आणि तुम्हा सगळ्यांना मी काकण इथे शूट केली आणि मी प्रत्येक सिनेमा कोकणात शूट करू इच्छिते, कारण की आपल्या इकडच्या कलाकारांना वाव मिळाला पाहिजे. आणि मी त्या दिवशी एका बोटीतनं फिरत होते, बोट राईड करत होते, तेव्हा तो गाईड होता, मास्क लावलेला, तर तो मला म्हणा तुम्हाला माहिती आहे का काकण इथे शूट झाली. तर म्हणलं अच्छा हो का, वा वा मस्त छान, फारच सुंदर. सो मला खूप कौतुक आहे की आवर्जून आपल्या सिनेमांचं कौतुक केलं जातं आणि कोकणाचं आणि कोकण
सुंदर याचं कौतुक केलं जातं. मी मरेपर्यंत आपल्या कोकणासाठी झटत राहीन, कलाकृतीतून का होईना माझा जो वाटा आहे तो मी देत राहीन. एवढंच बोलून मी माझे 2 शब्द संपवते. थँक्यू सो मच. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद क्रांतीजी, या निमित्तानं आज उपस्थित राहिला आपले विचार ऐकण्याची. आणि कोकणामधून आपण मुंबईकडे गेल्यानंतर जो प्रवास आहे ती कोकणाच्या या भूमीमध्ये विचार करत असताना पूर्वी मुंबईवरून विकासाच्या वाट्या कोकणाकडे यायच्या, सिंधुदुर्गाकडे व्हायच्या. क्रांतीजी आता उलट आहे की सिंधुदुर्गातून विकासाच्या वाटात मुंबई आणि महाराष्ट्रावर पसरतात आणि सिंधुदुर्गामध्ये एखादा प्रयोग होतो आणि तो महाराष्ट्रासाठी नाही देशासाठी प्रयोगशील होतो. ते अर्थातच नेतृत्व आहे राणे साहेब. जोरदार टाळ्या दादांसाठी. आणि नंतर मी विनंती करतोय IPS अधिकारी आदरणीय समीरजी वानखडे साहेब, आपल्याला विनंती, या प्रसंगी दादांना आपण शुभेच्छा द्याव्यात. आदरणीय नारायण सरजी, आदरणीय नितेशजी, आदरणीय निलेशजी, आदरणीय केसरकरजी आणि बाकीचे मान्यवर, सर्वात प्रथम सर आपल्याला खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाची. मुंबईपासून सर मी आलेलो आहे फक्त आणि फक्त आपल्यासाठी टू विश यू सर. आणि मी आहे वाशिमला, बेसिकली माझा वाशिम आहे. आणि परत परत सरांनी असं सिंधुदुर्ग केलेलं आहे की परत परत यावे लागतं मला. मी क्रांतीला नेहमी सांगतो चल जाऊया आपण सिंधुदुर्गला. आत्ता बघतो मी सिंधुदुर्गला म्हणजे जे स्वच्छता आहे, क्लिनलीनेस, मला एकही कचरा दिसलेला आहे. तर ओनली क्रेडिट रिगार्डिंग डेव्हलपमेंट ऑफ सिंधुदुर्ग इज विथ सर. अँड थँक्यू व्हेरी मच सर फॉर मेकिंग सिंधुदुर्ग हेवन. आणि सर मी परत येणार आणि सतत माझे पण म्हणजे जेव्हा आम्हाला काय वेकेशनला किंवा कुठेच म्हणजे वेकेशन्स वगैरे असतात त्यांचं, तर त्यांना फक्त आणि फक्त मालवण, कणकवली यांनी सिंधुदुर्ग तेच आठवतात. थँक्यू व्हेरी मच सर. ऑल द व्हेरी बेस्ट यू सर. धन्यवाद साहेब. या ठिकाणी वारंवार यावंच अशा प्रकारचं निमंत्रणही दादांनी त्यांना दिलेलं आहे. आणि मित्रो, 1990ला दादांचं आगमन या सिंधुदुर्गामध्ये प्रत्यक्ष राजकारणामध्ये झालं. आणि मित्रो, 1991ला पहिला साक्षर जिल्हा म्हणून ज्याला मान मिळाला तो म्हणजे माझा सिंधुदुर्ग आहे. देशातील पहिला पर्यटन जिल्हा म्हणून ज्याचा गौरव होतो तो अर्थातच सिंधुदुर्ग आहे. आणि मुलगा यांच्यामधलं जे प्रमाण आहे ते सर्वात व्यवस्थित राखण्यामध्ये जो यशस्वी तो माझा सिंधुदुर्ग जिल्हा आहे. हे सर्व कार्य ज्या कार्यसम्राटामुळे शक्य झालं ते अर्थातच नाव आहे दादा राणे. यानंतर मी सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं कुपोषित बालकांसाठी बलसिंधू दत्तक योजनेचा शुभारंभ करण्यासाठी मी दादांना विनंती करणार आहे. मित्र, कुपोषण ही सद्यस्थिती जागतिक समस्या बनलेली आहे, ज्यामध्ये वाढ खुंटणं, रोगप्रतिकार कमी असणं, गंभीर आरोग्य समस्या अशी कुपोषणाची व्याख्या केली जाते. उंचीच्या तुलनेत कमी वजन असणं अशी अनेक लक्षणं असताना संयुक्त राष्ट्राच्या शाश्वत विकास ध्येय 2 मध्ये 2030 पर्यंत प्रकारचं कुपोषण संपवण्याचं उद्दिष्ट आहे. या सिंधुदुर्गाचा विचार करत असताना आता अतितीव्र कुपोषित 52 आणि मध्यम तीव्र कुपोषित 674 बालकं यांची नोंद आहे. आणि म्हणून अतितीव्र कुपोषित असलेल्या सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या वतीनं बलसिंधू दत्तक योजनेचं अंतर्गत या मुलांना दत्तक घेण्याचं नियोजन आहे. आणि मित्रो, आजच्या दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या योजनेचा शुभारंभ दादांनी करावा अशी मी जिल्हा बँकेच्या वतीनं त्यांना विनंती करतोय. 4 महिन्यांनी वर्षातून 3दा या मुलांची बँकेच्या वतीनं तपासणी केली जाणार आहे. यामध्ये डॉक्टर दत्तात्रय सावंत सावंतवाडी, डॉक्टर सुशांता कुलकर्णी कुडाळ, डॉक्टर हरीश परुळेकर मालवण, डॉक्टर नितीन शेटे कणकवली आणि त्याचबरोबर आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, भगीरथ प्रतिष्ठान झाराप यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या देऊयात. आणि यामधून या 72 बालकांचे जे घेण्याचं नियोजन आहे त्याचा शुभारंभ करण्यासाठी मी दादांना विनंती करतो. या निमित्तानं अशा न्यूट्रिशनसाठी प्रोटीन ड्रायफ्रुट्स तसंच वैद्यकीय औषध वर्षातून 3 वेळा बँकेच्या वतीनं मोफत केला जाणार आहेत. आणि या निमित्तानं उपस्थित असलेले जे पालक आहेत त्यांना मी विनंती करतोय, सावंतवाडी कोलगाव या ठिकाणचे अमोल नाईक या जिल्हा बँकेसाठी आपण जोरदार देऊयात मित्र. यानंतर कारिवडे सावंतवाडी देवेंद्र मयेकर या योजनेच्या माध्यमातून न्यूट्रिशनसाठी प्रोटीन ड्रायफ्रुट्स तसंच वैद्यकीय औषधोपचार वर्षातून 3 वेळा बँकेच्या मार्फत मोफत उपलब्ध करून दिला जाणार आहे.
मित्र, पालकत्व कसं असावं? एखाद्या मुलाच्या पालकाशी संवाद साधत असताना त्याच्या आर्थिक परिस्थितीचा आढावा या निमित्तानं आणि त्यांना उभं राहण्याचं बळ प्रबल देण्याचं काम दादा करतायत. कारिवडे या ठिकाणचे देवेंद्र मयेकर, तालुका सावंतवाडी नंतरचे पालक आहेत. यानंतर तालुका कुडाळ, आंबरड या ठिकाणच्या अमृता अमित सावंत, यानंतर अमृता अमित सावंत, गाव आंबरड, तालुका कुडाळ, स्वप्नील खांबल, विशाल कदम, राजाराम गावडे, समीर जाधव. ज्यांना प्रोटीन्स किट मिळालेलं आहे त्यांना विनंती आहे पालकांना, कृपया आपण एका ग्रुप फोटोसाठी थांबणार आहोत. समीर जाधव, श्यामसुंदर डोंगरे, संजय चिंदरकर, तालुका कणकवली, शुभ्रा गुरव, सिद्धार्थ लाड, फोंडा सुतारवाडी, सागर कराडे, बांधवाडी, बांधकरवाडी, कणकवली, अर्पिता शेटिये, नालवडे, तालुका वैभववाडी, अतुल गुरव, पोंबुर्ले, तालुका देवगड, दीपक नरसाळे, फणसगाव, देवगड, स्वराज सत्यवान मिस्त्री, तालुका मालवण. न्यूट्रिशन साठी प्रोटीन्स, ड्रायफ्रूट, वैद्यकीय औषधोपचार वर्षातून 3 वेळा जिल्हा सिंधुदुर्ग बँकेच्या वतीनं केला जाणार आहे. ज्या शाखेच्या कार्यक्षेत्रात कुपोषित बालकं आहेत त्या शाखेच्या वर्गाचं सहकार्य सुद्धा या निमित्तानं उपलब्ध करून दिलं जाणार आहे. सदर योजनेसाठी बँकेनं खास बाब म्हणून 3 लाखाची तरतूद केलेली आहे. आदरणीय माजी मुख्यमंत्री, आदरणीय कुठे होतं ते कबड्डी दोडा मारला ना. प्रत्येक पालकाशी आदरणीय दादा हितगुज करतायत आणि हितगुज करत असताना पुढच्या 6 महिन्यामध्ये कुपोषित बालक हे सामान्य बालक व्हावं यासाठीचं सहकार्य बँकेच्या वतीनं दिलं जातं आहे.
परंतु त्याचबरोबर 6 महिन्यामध्ये जे बालक आहे ते सुदृढ व्हावं, त्यासाठी प्रत्येक पालकाने नियोजन करावं, त्यासाठीची योजना करावी, अशा प्रकारच्या सूचना सुद्धा या निमित्तानं प्रत्येक पालकाशी संवाद साधताना दादांच्या वतीनं दिल्या जात आहेत. मित्र, एक काळजी असणारा या जनतेच्या प्रत्येक घटकापर्यंत विकासाची योजना जाण्यासाठी ते शिक्षण क्षेत्र असू दे, आरोग्य असू दे, उद्योग असू दे, सांस्कृतिक असू दे, या प्रत्येक क्षेत्रातील प्रत्येक घटकाला हा सुदृढ आणि सक्षम व्हावा, यासाठी दादांच्या माध्यमातून अनेक योजना, हा वारसा विकासाचा बऱ्याच वेळा अनेक जण स्वप्न दाखवतात, पण दाखवलेली स्वप्न पूर्ण करण्याचं सामर्थ्य काहीच जणांमध्ये असतं, ते अर्थातच दादा. मगाशा अनेक स्पर्धाच्या माध्यमातून दोडामार्ग या ठिकाणी जी स्पर्धा झालेली होती, कबड्डी स्पर्धा, एक फोटो होतोय. मी सर्व मान्यवरांना विनंती करतोय, कृपया दादांच्या दूरदृष्टी योजनेतून जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी आणि त्यांच्या संपूर्ण टीमने ही जागतिक समस्या आपल्या जिल्ह्यातून हद्दपार व्हावी, यासाठी 52 तीव्र कुपोषित मुलांना आजपासून दत्तक घेतलेलं आहे. आणि तशा प्रकारच्या सूचना दादानी अध्यक्ष या नात्यानं मनीषजी दळवी यांना केलेल्या आहेत. त्यांच्या संपूर्ण टीमला सुद्धा त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत, अभिनंदन केलेलं आहे. जोरदार टाळ्या देत आदरणीय दादा आणि संपूर्ण जिल्हा बँकेची टीम यांच्यासाठी धन्यवाद. यानंतर दोडामार्ग या ठिकाणची कबड्डी स्पर्धा उपविजेता संघ यंगस्टार कणकवली, कृपया आपण व्यासपीठावरती यावं. उपविजेता संघ यंगस्टार कणकवली, यंगस्टार कणकवली कृपया सन्मानित केलं जाते. यानंतर मित्र, नुकतीच जी स्पर्धा कुडाळ या ठिकाणी संपन्न झाली, बुद्धिबळ स्पर्धा, प्रथम क्रमांक मंदार प्रदीप लाड गोवा, मंदार प्रदीप लाड गोवा. द्वितीय क्रमांक वरद पेठे रत्नागिरी, प्रथम क्रमांक मंदार प्रदीप लाड गोवा, द्वितीय क्रमांक वरद पेठे रत्नागिरी, तृतीय क्रमांक व्यंकटेश खडे पाटील कोल्हापूर. मित्र, 1 ते 50 स्पर्धकांना ज्यांनी रोख बक्षीस आणि एकूण या स्पर्धेमध्ये मित्र, या संपूर्ण स्पर्धांचं आयोजन ज्यांच्या मार्गदर्शनाखाली झालेलं होतं ते निलोत्पल मृणाल पांडे यांचं जोरदार आपण अभिनंदन करूया, स्वागत करूया. या संपूर्ण स्पर्धा यशस्वी करण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा होता, निलोत्पल मृणाल पांडे आणि त्यांच्या टीमसाठी अभिनंदन. द्वितीय क्रमांक वरद पेठे रत्नागिरी, वरद पेठे रत्नागिरी द्वितीय क्रमांक. आणि तृतीय क्रमांक व्यंकटेश खाडे पाटील कोल्हापूर. यानंतर उमंग चाइल्ड ट्रस्ट मुंबई यांना विनंती करतोय, अश्विनी कराडे संचालिका, अब्दुल बेग सिया सरफेंड फंड हेड, श्वेता पिसाळ सदस्य उमंग ट्रस्ट. मित्र, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडच्या वतीनं CSR फंडातून एक्सरे मशीन दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी सुपूर्त केलं जात आहेत. एकूण 4 मशीन्स आहेत एक्सरे मशीन. TB मुक्त भारत करत असताना माननीय पंतप्रधान यांचं हे स्वप्न, त्यांचा विचार सिंधुदुर्गापर्यंत पोहोचताना उमंग चाइल्ड ट्रस्टच्या वतीनं 4 एक्सरे मशीन
आज आरोग्य विभागाला सुपूर्द केलं जात आहेत. मी दादांना विनंती करतोय आपल्या शुभस्ते हा व्हावं. मी या निमित्तानं डॉक्टर सुबोध इंगळे, प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक आणि अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सिंधुदुर्ग, डॉक्टर अनंत दवंगे, सुरुवातीला दादांचं स्वागत होतंय. उमंग चाइल्ड ट्रस्टच्या वतीनं मी सौ अश्विनी कराडे यांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते दादांचं स्वागत व्हावं. टीबी मुक्त करत असताना एक्सरे मशीनची फार उपयुक्तता लाभते आणि या निमित्तानं एक मशीन जवळजवळ 25 लाखाची अशा 1 करोडमध्ये 4 मशीन्स या ठिकाणी प्राप्त करून देत आहेत उमंग चाइल्ड ट्रस्टच्या वतीनं आणि भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशनच्या वतीनं. जोरदार टाळ्या होऊ देत मित्र. आदरणीय डॉक्टर सुबोध इंगळे, प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक आणि डॉक्टर अनंत दवंगे, अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सिंधुदुर्ग, धन्यवाद. मी मान्यवरांना विनंती करतोय कृपया आपण स्थानापन्न व्हावं. यानंतर मी विनंती करतोय सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय अनिल पाटील साहेब यांना विनंती करतोय आजच्या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं. धन्यवाद. मंचावर उपस्थित या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री नामदार नितेश राणे साहेब, माननीय आमदार दीपकभाई केसरकर, माननीय आमदार निलेशजी राणे आणि माझे सत्कारमूर्ती पालकमंत्र्यांचे पालक म्हणजे जिल्ह्याचे मोठे पालक, खासदार, माजी केंद्रीय मंत्री आणि माजी मुख्यमंत्री दादा आपल्याला माझ्याकडून, प्रशासनाकडून या वाढदिवसाला हार्दिक शुभेच्छा. आपल्या या वाढदिवसाच्या दिनाचं औचित्य साधून आपल्याला आरोग्यासाठी आम्ही शुभेच्छा देतोच आहोत, पण या जिल्ह्याला सुद्धा आरोग्याच्या काही यंत्रणा आपण आज उदाहरण करून सुरू केलेल्या आहेत. त्याचाही फायदा जिल्ह्याला मिळेल अशी मला पूर्ण खात्री आहे. आपल्या नेतृत्वामध्ये 90 पासून या जिल्ह्याची प्रगती होत आली आहे. आपण मुख्यमंत्री असताना, मंत्री असताना आपण या जिल्ह्याला पहिलं पर्यटन जिल्हा म्हणून जाहीर केला आणि त्या अनुषंगाने जी प्रगती आता जी सुरू होते किंवा जो विकास होतो आहे त्याचा खरं श्रेय आपल्याला जात आहे. आपण कार्यसम्राट, आपण एखादी गोष्ट मनावर घेतली तर ती पूर्ण करणार याची खात्री लोकांनाही आहे आणि आम्हालाही प्रशासन म्हणून आहे. त्यामुळे आपलं पालकत्व या जिल्ह्याला लाभलं आहे आणि आम्हालाही लाभेल आणि आपल्या पालकत्वाच्या आधीच्या हाताखाली की आम्ही आमचा जिल्हा प्रशासन म्हणून आम्ही आपले पुढे लवकर जाऊ आणि जिल्हा प्रगत करू अशी आपल्याला ग्वाही देतो. या निमित्ताने मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे धन्यवाद आणि आपल्याला उदंड आरोग्य लाभो अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. थँक्यू. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. आदरणीय जिल्हाधिकारी अनिल पाटील साहेब, या निमित्तानं आपण उपस्थित राहून आपलं मनोगत व्यक्त करत असताना दादांना शुभेच्छा
महाराष्ट्र. धन्यवाद दत्ताजी. खडे होते, त्यांना निवडण्याचं काम केलं आणि पैलू पाडून त्यांना रत्न निर्माण केलीत. अशा प्रकारचे विचार आदरणीय दत्ताजी सामंत यांनी व्यक्त केले. धन्यवाद. यानंतर मी विनंती करतो, आजच्या कार्यक्रमाचं नियोजन आणि दूरदृष्टीनं अशा प्रकारचं असं आयोजन ज्यांनी केलं त्या अर्थातच सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष आदरणीय मनीषजी दळवी यांना विनंती करतो आजच्या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान खासदार, आमचे सर्वांचे प्रेरणास्थान आदरणीय राणेसाहेब यांच्या आज वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आमच्या आदरणीय आईसाहेब, आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, आदरणीय दीपकबाई केसरकर, आदरणीय निलेशजी राणेसाहेब, आदरणीय जिल्हाधिकारी, CO साहेब आणि SP साहेब, सर्व उपस्थित असणारे व्यासपीठावरील मान्यवर, फक्त 2च मिनिटामध्ये मी माझं मनोगत व्यक्त करणार आहे. खरं म्हणजे राणेसाहेबांनी गेल्या वर्षी वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या नंतर एकदा सहज बोलून दाखवलं होतं की आपल्याला मनीष या जिल्ह्यामध्ये कुपोषण मुक्त जिल्हा म्हणून आपली ओळख तयार झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. आणि तुम्ही सगळ्यांनी याच गोष्टीमध्ये लक्ष घाला आणि साहेबांनी ती दिलेली सूचना आज आम्ही जिल्हा बँक म्हणून त्या ठिकाणी अंमलात आणतो आहोत. आजपासून या पुढच्या काळामध्ये कधीही या जिल्ह्यामध्ये कुठलाही कुपोषित बालक राहणार नाही आणि याच्यासाठी लागणारी आरोग्य डॉक्टरची सुविधा असेल, त्यांना लागणारं अन्नधान्य असेल, प्रोटीन्स असतील, जे काही असतील सुविधा त्या देण्याच्या व्यवस्था आम्ही आजपासून लावलेल्या आहेत आणि त्याचा शुभारंभ आज राणेसाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही करतो. याचा आम्हाला खूप आनंद आहे. खरं तर या जिल्ह्याच्या बाबतीमध्ये मागच्या 35-40 वर्षामध्ये प्रत्येक दिवशी आणि रात्रीसुद्धा मला आठवतं एकदा एका कार्यक्रमाच्या वेळी निलेशजी राणेसाहेबांनी आपलं मनोगत व्यक्त केलं होतं आणि तेव्हा त्यांनी म्हटलं होतं कधी घरी सुद्धा रात्री बसले तरी ते सिंधुदुर्गाचा विचार करत असतात. आम्ही त्यांना सांगतो की बाबा तुम्ही आता घरी आहात, आता मुंबईत आहात, जिल्ह्यात गेल्यानंतर काय ते बघू, परंतु तसा त्यांचा कधीच विचार नसतो. नेहमी सकाळी दुपारी कुठल्याही कामात असो, घरी असो, प्रत्येक वेळी आपण जिल्ह्यासाठी काय देऊ शकतो. केंद्रात गेले तरी सुद्धा वेगवेगळ्या योजना जिल्ह्यासाठी आणल्या. मला आठवतंय की आम्ही जेव्हा जिल्हा बँक म्हणून साहेबांना सांगायला गेलो की साहेब पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रमामध्ये आजपर्यंत कुठल्या जिल्हा बँकांच्या माध्यमातून आपल्याला पतपुरवठा करता येत नाही आणि परवानगी पाहिजे आहे. मला म्हणाले की का नाही तुम्हाला मिळणार, मी करून देतो. मी म्हटलं नाही साहेब, ते केंद्र शासनाचं धोरण आहे. अरे धोरण आम्ही बनवणार आहोत आणि पुढच्या धोरण आहे. अरे धोरण आम्ही बनवणार आहोत आणि पुढच्या 1 महिन्याच्या आत साहेबांनी या देशातली पहिली जिल्हा बँक की ज्याने पंतप्रधान रोजगार निर्मिती अंतर्गत त्या ठिकाणी पतपुरवठा सुरू केला आणि आज त्याच्यानंतर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम असेल किंवा विविध महामंडळ असतील यांच्या माध्यमातून आम्ही मागच्या 2-2.5 वर्षामध्ये कोट्यावधी रुपयाचं कर्ज या ठिकाणी नवीन उद्योजकांसाठी देऊ शकलो. हे धोरण ठेवून नेहमी त्यांनी काम केलंय. त्यांनी स्वप्न बघितलं विमानतळाचं, आज ते स्वप्न सत्यात आलंय. त्यांनी स्वप्न बघितलं चौपदरीकरण करणं या रस्त्याचं, ते स्वप्न आज सत्यात आलंय. त्यांनी स्वप्न बघितलं रेडी येथे मोठं बंदर होण्याचं, ते आज सत्यात उतरत आहे. त्यांनी स्वप्न बघितलं दोडामार्गमध्ये MIDC होण्याचं, ते आज सत्यात उतरत आहे. आणि त्यानेच या जिल्ह्याला या देशामध्ये पर्यटनामध्ये नंबर 1 चा जिल्हा बनवण्याचं स्वप्न बघितलं आणि ते त्या दिशेने सुद्धा आम्ही सगळेजण काम करतो आहोत. आणि म्हणून या निमित्ताने साहेबांना एकच अभिवचन देऊ इच्छितो की आपण साहेब जे जे दिशा दाखवली आहे, जी स्वप्न बघितली आहेत या जिल्ह्याच्या विकासासाठी, ती पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातनं आपलं तर मार्गदर्शन आहेच, परंतु आम्ही सगळेजण एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून निश्चितपणे प्रामाणिकपणे यासाठी काम करू आणि आपली सगळी स्वप्न या जिल्ह्याच्या बाबतीतली असलेली पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि आदरणीय राणेसाहेबांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त उत्तम आणि निरोगी अशा प्रकारचं आरोग्य लाभो आणि दीर्घ आयुष्य लाभो अशी परमेश्वरांनी प्रार्थना करतो आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद आदरणीय मनीषजी दळवी आपल्या मनोगतातून
दादांविषयीची कृतज्ञता व्यक्त करत असताना त्यांच्या कार्याचा आढावा आपण या ठिकाणी घेतलात. मित्र, बऱ्याच वेळा स्वप्न दाखवणारे बरेच जण असतात, पण तो स्वप्न दाखवणं आणि ते पूर्ण करण्याचं सामर्थ्य ज्यांच्यामध्ये आणि ज्यांनी ते सामर्थ्य दाखवलं आणि या सिंधुदुर्गाला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं, ते अर्थात आपण सर्वांचं विराजमान हृदयस्थानी व्यक्तिमत्व अर्थात दादा. जोरदार टाळ्या देत. यानंतर मी विनंती करतोय भाजपा जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रभाकर सावंत यांना विनंती करतोय आजच्या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय प्रभाकर सावंत. नमस्कार. आज आपण सन्माननीय दादांच्या 73व्या वाढदिवसानिमित्त इथे या ठिकाणी उपस्थित आहोत. या प्रसंगी उपस्थित असणारे सगळीच आमची मान्यवर मंडळी, आमचे पालकमंत्री नितेशजी, दीपकबाई, निलेशजी, क्रांतीताई, वानखेडे सर आणि व्यासपीठावर उपस्थित असणारी आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असणारी सगळीच मान्यवर मंडळी, प्रत्येकांचा मी नामोल्लेख करत नाही. मंडळी, आज 10 एप्रिल असं म्हटलं की पुढची काळजी करू नका, कालची तारीख 9 एप्रिल आहे असं सांगणार नाही. पण आज 10 एप्रिल केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्याच तमाम लोकांना नाही तर समस्त कोकणवासी असतील, समस्त महाराष्ट्रातली सगळी जनता असेल, या सगळ्यांसाठी स्वर्णिम म्हणावा लागेल अशा पद्धतीचा आजची तारीख आहे, आजचा दिवस आहे. कारण या दिवशी महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर पुसटचं असं चित्र असलेला आपला सिंधुदुर्ग जिल्हा ठळकपणे अधोरेखित करण्याचं काम ज्या व्यक्तिमत्वाने केलं त्या राणेसाहेबांचा आज वाढदिवस आहे. आणि आपण सगळी मंडळी आज साहेबांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. सगळ्यांचं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वागत करतो. आपल्या मराठीमध्ये आपण असं नेहमी म्हणतो की मिळालेल्या संधीचं सोनं केलं पाहिजे, पण मला वाटतं की या वाक्प्रचाराला सन्मान्य राणेसाहेबांनी थोडंसं विस्तारित रूप दिलं. मिळालेल्या संधीचं सोनं असं नाही, तर संधी आपण निर्माण करायची आणि त्यानंतर त्या संधीचं सोनं करायचं, अशा पद्धतीचा साहेबांचा राजकीय प्रवास आहे. 90 सालापासून या 2025 पर्यंत 35 वर्ष राजकारणामध्ये, राज्याच्या राजकारणामध्ये, देशाच्या राजकारणामध्ये तोच आप, तोच रुबाब, तोच दरारा, तोच वचक, इतकं सगळं ठेवणं महाराष्ट्रातले किंवा बाहेरच्या कुठल्या नेत्याला साहेबांनी इतकं शक्य झालं असेल असं वाटत नाही. आणि तो अभिमान प्रत्येक सिंधुदुर्गवासियांच्या, प्रत्येक कोकणवासियांच्या मनामध्ये ठाई ठाई भरलेला आहे. काही व्यक्तींना यश मिळतं, पण एखाद्या विषयाचं कोण आमदार होतो, कोण मंत्री होतो आणि काही होतं, ते यश मिळण्यापुरतं ठीक आहे, पण त्या पदाला जर योग्य न्याय दिला तर आपण त्याला यशस्वी झाला असं म्हणतो. आणि मला सांगायला या ठिकाणी आनंद आहे की आपला सगळ्यांनाच माहीत आहे, साहेबांनी महानगरपालिका असेल, विधानसभा असेल, विधान परिषद असेल, लोकसभा असेल, राज्यसभा असेल, ही 5ही सभागृह त्यांना मिळालेली संधी किंवा त्यांनी निर्माण करून त्यांनी ते सगळी सभागृह गाजवलेली आहेत. याचा आज देशवासियांना किंवा देशात सगळ्यांना राणेसाहेबांचं एक नाव म्हणून एक चांगल्या पद्धतीचं आहे आणि त्याचा आपल्या सगळ्यांना अनुभव आहे. गेली 40 वर्ष या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बाबतीतला विचार करताना साहेबांनी, जसं मनीषजी म्हणाले की साहेबांनी अनेक स्वप्न बघितली आणि ती पूर्ण केली. पण साहेबांनी बघितलेली स्वप्न तर पूर्ण केलीच, पण आम्ही भारतीय जनता पार्टीच्या त्यावेळेच्या कार्यकर्त्यांनी 30 वर्षापूर्वी जे काही दिवा स्वप्न बघितलेलं होतं, या लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा खासदार पाहिजे, तेही आमचं स्वप्न साहेबांनी पूर्ण केलं. त्यामुळे साहेब स्वतः काही स्वप्न बघून किंवा स्वतः काही विचार करून करतात, त्यापेक्षा सामान्य जनतेची जी काही स्वप्न आहेत ती पूर्ण करण्याचं काम साहेबांनी चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. मला आता असं वाटतं की 73 वर्ष साहेबांना झाली आहेत आणि त्यांनी आतापर्यंत सिंधुदुर्गवासीय, कोकणवासीय, महाराष्ट्राच्या जनतेसाठी खूप केलेलं आहे. व्यासपीठावर बसलेली मंडळी आहोत, आम्ही आहोत, आपण सगळी मंडळी आहोत. तर साहेबांचा ज्यावेळी 2 वर्ष आता अमृत महोत्सवाला आहेत, तोपर्यंत साहेबांच्या स्वप्नातली जी ज्या काही गोष्टी राहिलेल्या आहेत त्या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळ्यांनी पूर्ण केल्या पाहिजे असं मला वाटतं. आणि त्याची सुरुवात खरं तर मनीषजींनी आता केलीच आहे की साहेब गेल्या वर्षी म्हटल्याप्रमाणे कुपोषण मुक्तीचा एक प्रयत्न आहे, उद्या क्षयरोग मुक्तीतला निक्षय मित्र असा एक प्रयत्न आहे. अशा अनेक गोष्टी ज्या आहेत प्रत्येक क्षेत्रातल्या, त्या सगळ्या आम्ही पूर्ण करण्याचं अभिवचन आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने साहेबांना देतो. या साहेबांच्या वाढदिवसानिमित्त नितेशजी, निलेशजी आणि आम्ही सगळी मंडळी बसलेलो असताना ठरवलं की पूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये आपण सगळ्या क्रीडा स्पर्धा घ्यायच्या. आणि त्या स्पर्धा इतक्या यशस्वी झाल्या की मला वाटतं 7-8 हजारपेक्षा जास्त स्पर्धकांनी यामध्ये उत्स्फूर्त असा सहभाग घेतला. म्हणजे
ते एक कला क्रीडेचं सगळं पूर्ण वातावरण तर गेल्या 8-10 दिवसामध्ये निर्माण झालं आणि त्यातून साहेबांविषयी असलेलं ममत्व, साहेबांविषयी असलेलं प्रेम, या सगळ्याच गोष्टी दिसून आल्या. साहेबांनी आम्हाला हे सगळं करण्याची संधी दिली, त्याबद्दल साहेबांना धन्यवाद देतो. आणि संपूर्ण सिंधुदुर्गवासियांच्या वतीने पुन्हा एकदा साहेबांना मी त्यांना दीर्घायुरोग्य लाभो अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद प्रभाकरजी. संधीची आपण वाट पाहायची नसते, संधी निर्माण करायची असते, ती पूर्ण करायची असते. अशा प्रकारचं व्यक्तिमत्व अर्थात दादा. आणि जाता जाता प्रभाकरजी म्हणाले आता आमचं ठरलंय 75व्या वर्षी अर्थात अमृत महोत्सवी दादांचा वाढदिवस साजरा करत असताना सिंधुदुर्गवासियांची सगळी स्वप्न आम्ही पूर्ण करणं आमचं आता ठरलंय. नक्कीच अशा प्रकारचं वचन या निमित्तानं दादांना देण्यामध्ये ते यशस्वी झालेले आहेत. यानंतर मी विनंती करतो आदरणीय आमदार डॉक्टर निलेजी राणे साहेब यांना विनंती करते आजच्या प्रसंगी आपलं मार्गदर्शनपर विचार या ठिकाणी व्यक्त करावं. जोरदार टाळ्या देत आदरणीय डॉक्टर निलेजी राणे साहेब. माजी मुख्यमंत्री सन्मान्य नारायण राणे साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य नितेश राणे, माजी मंत्री सन्मान्य दीपकजी केसरकर, सौ क्रांती ताई रेडकरजी, IPS अधिकारी सन्मान्य समीर वानखडेजी, जिल्हाधिकारी सन्मान्य अनिल पाटीलजी, रवींद्र खेबुटकरजी, सौरभ अग्रवालजी, दत्ता सामंतजी, प्रभाकर सावंतजी, संजय आंग्रेजी, सन्मान्य मनीष दळवीजी, उपस्थित सर्वच मान्यवर बंधू भगिनी, मी मागे कुठल्या तरी एका वाढदिवसाला बोललो होतो की आज त्यांचं वय 73 वर्ष पूर्ण, 74 वर्षी ते पदार्पण त्यांचं होतंय. पण मला वाटतं 72 वर्षाचे ते झाले होते आणि ह्याच हॉलमध्ये आपण ती सभा किंवा कार्यक्रम असाच घेतला होता. आजही ते 73 कंप्लीट वाटत नाही. पण मी तेव्हाही बोललो होतो की ते 73चे आहेत, ते जर वाटायचं असेल तर त्यांना माझ्याकडे बघायचं, कारण का माझ्याकडे बघितलंच कळू शकतं. नितेशकडे बघितल्यावर कळणार नाही. आणि म्हणून ते मला नेहमी सांगत असतात की हे सगळं कर जरा. मी बोललो हल्ली दाढीवाल्यांचा जमाना आहे. माझाही येईल कधी. पण त्यांचे वाढदिवस साजरे करणं हे मी नेहमी म्हणतो एक सणासारखं आहे. आणि मी त्यांच्या प्रत्येक वाढदिवसाला, आज आमदार या नात्याने बोलतोय, 10 वर्ष त्यांचे वाढदिवस मी साजरा करत होतो, नितेश साजरा करत होता. पण माझ्या आडनावा म्हणजे माझ्या त्या पदाच्या अगोदर नेहमी माझी लागायचं. आज आजी आहे. आणि मी त्यांना सांगितलं होतं, साहेब तुमची सगळी मनोकामना पूर्ण झालेली आहेत, सगळी स्वप्न पूर्ण झालेली आहेत, मला स्वप्नात बघा. त्यांनी बघितलं असेल मी आमदार झालो. पण साहेब मला एक सांगा, माझ्या अगोदर नितेशला बघितलं होतं की काय? तो मंत्री झाला. आता पुढच्या वेळेला मला अगोदर बघा. नितेशची परवानगी घेऊन सांगतोय, पालकमंत्री आहे तो. पण साहेबांचा वाढदिवस म्हणजे खरोखर एक सणासारखा आहे. आज दिवसभर मी त्यांच्याबरोबर होतो, दिवसभर मी त्यांच्यावर फिरतोय. अख्खं महाराष्ट्र मी त्यांच्याबरोबर फिरून बघितलं. आणि नेहमीच म्हणजे आज ते खासदार झाले. खरं तर खासदारकीची निवडणूक त्यांना लढवायची नव्हती. ते बोलले आता बस झालं, तर एवढी पदं मिळाली. मी बोललो साहेब, एक गडकरी साहेब एक वाक्य बोलले होते, मला असं वाटतं आम्ही एका रांगेत बसलो होतो आणि योगायोगाने माझ्या बाजूला गडकरी साहेबांची सीट होती आणि त्यांच्या बाजूला कोणतरी तेव्हाचे शिवसेनेचे कोणतरी होते.
आणि ते एका नेत्याबद्दल बोलत होते. मी त्या नेत्यांचं नाव नाही सांगणार. आणि ते बोलले की काही नेते असण्याने ना त्या विभागाचा, त्या राज्याचा ती ऑटोमॅटिक देखभाल होत असते, लक्ष राहतं. म्हणजे केंद्राने नेहमी कोणाकडे बघून लक्ष द्यावं, तर असे काही नेते आहेत की ज्यांना माहिती आहे की ते तिकडे आहेत म्हणून त्यांचं ते लक्ष ऑटोमॅटिकली जातं. आणि म्हणून काही नावं असणं जी गरजेची आहेत ना, म्हणून मी अनेक वेळेला साहेबांना सांगितलं, साहेब तुम्ही आहे ना म्हणून हे सगळं शक्य आहे. आणि आपण सगळ्यांनी त्यांना निवडून दिलं. आपण सगळे मोठे प्रचारक होतात त्यांचे. आणि ते सिंधुदुर्गामध्ये तर तुम्हाला तर मी नेहमी प्रत्येक भाषणामध्ये सलाम करतो की सिंधुदुर्गाच्या 1 लाखाच्या लीडमुळे साहेब 50,000 खासदार झाले. तर सिंधुदुर्ग वासियांचा विषय त्याच्यामध्ये कौतुकच आहे. त्यानंतर आमदारकीची निवडणूक झाली. नितेश आमचा 58,000 लीडनी निवडून आला. केसरकर साहेब आपले 40-41,000 मताने निवडून आले. आणि माझं काही खरं नव्हतं. मला लक्षात आलंय काय झाले. आता मी पण 8,000 निवडून आलो. हे सगळं शक्य झालं साहेब, हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं, नाही तर हे शक्य नाही. हे अजिबात शक्य नाही. मी आजही जेव्हा सभागृहात गेलो, केंद्राच्या त्या पार्लिमेंटमध्ये 2009 आणि 2014 मध्ये काम केल्यानंतर 10 वर्षाचा गॅप होता. आणि त्या 10 वर्षाच्या गॅप नंतर मला आत्ता त्या सभागृहामध्ये बसण्याची संधी मिळाली. साहेब आज पण ते सभागृह तुमची आठवण काढते. आज पण की भाषण करावं, अर्थ या विषयावर करावं तर ते राणे साहेबांनी करावं. ऑपोजिशन लीडर कसे असावेत तर ते राणे साहेबांसारखे असावेत. आणि आपल्याबरोबर हे सगळं बघत असताना मी एकच त्यांचं वाक्य सांगतो आणि माझं मनोगत थांबवतो, कारण माझ्यानंतर आहेत लोक बोलणारी. ते एका कौटुंबिक कार्यक्रमामध्ये बोलत होते. मला ते वाक्य डोक्यात राहिलं. त्यांना ज्यांनी विचारलं, ते जे अँकर होते त्यांना विचारलं की आपला पूर्वीचा काळ कसा होता, तुम्ही कसे घडलात, तुम्हाला कसल्या अडचणी आल्या, काय काय तुम्ही भोगलत. आणि तेव्हा राणेसाहेबांनी त्याच्यावर उत्तर दिलं, मी तुम्हाला सोडून द्या, मी माझ्या फॅमिलीला पण माझे खराब दिवस सांगत नाही. जेही भोगलं ना ते मलाच माहिती आहे. पण जेव्हा लोक नारायण राणे बद्दल ऐकतील तर त्यांनी ते चांगलंच ऐकलं पाहिजे, त्यांनी योग्य तेच ऐकलं पाहिजे, त्यांना त्याच्यातून काहीतरी प्रबोधन वाटलं पाहिजे. असं जे एक विचार असतो ना, अरे जे मला जे वाटलं ते मला मिळालं, ते माझं कुठलं तरी कर्म असेल, ते मी लोकांना कशाला सांगू. माझे दुःखाचे दिवस मी लोकांना नाही सांगणार. त्यांचं दुःख कसं घालवता येईल त्याच्यासाठी मी दिवस रात्र प्रयत्न करणार. ते जे वाक्य होतं ना माझ्या डोक्यातून कधी गेलं नाही. म्हणून साहेब आपण असेच राहा, तरुणच दिसा. आणि आता रिलॅक्स व्हा. काय ते नेहमी आम्हालाही कधी कधी वाटतं टीव्ही लावल्यावर टीव्ही लावू की नको लावू. तुम्ही आता रिलॅक्स झाले पाहिजे बाबा. आम्हाला तेवढंच बघायचंय. आता सगळं मिळालं, आता सगळं मिळालं. आता तुमच्या भाषणामध्ये तुम्ही माझी काढणार मला माहिती आहे, पण तसं काय करू नका. तुम्ही हसत खेळत राहा, आई हसत खेळत राहू दे, एवढंच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद निलयजी. कविता नंतर फुलते आधी आपण फुलून यावं लागतं. कविता नंतर फुलते आधी आपण फुलून यावं लागतं. गाणं नंतर जुळतं, आधी आपण गाणं व्हावं लागतं. मित्र, निलयजींचा स्वभाव पाहिल्यानंतर
दिलखुलासपणे आज या ठिकाणी त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि शेवटी जाता जाता एकच शब्द मनामध्ये घर करून गेला, बाबा. साहेबांपेक्षा बाबा मला वाटतं खूप जवळचा आहे शब्द. निलेशजी, साहेबांच्या कर्तृत्वावरती 8,000चं लीड आपण मिळवलात. पुढची 5 वर्ष असं कर्तृत्व आपल्याकडून घडू दे, त्याच्यावरती फक्त एक 0 लागू दे. धन्यवाद. नक्की, मी साहेब पुढेच म्हटलं मी. धन्यवाद. परवाच्या एका कार्यक्रमामध्ये सहज म्हणून गेलो होतो की निलेशजी साहेबांकडे बघितल्यानंतर थोडी गंभीरता वाटते. आज पूर्णपणे विरोधी असं मला वातावरण पाहायला मिळालं आणि साहेबांनी अर्थावरती बोलावं, परंतु निलेशजींचं परवाचं भाषण मी ऐकलं जेव्हा अर्थसंकल्पावरती, आणि पुरवणी मागण्यावरचं भाषण डॉक्टर निलेशजी राणे बोलत होते आणि तेव्हा त्यांनी तिथे सांगितलेलं वाक्य, मी फायनान्सचा विद्यार्थी आहे, मी अधिकाराने बोलतो. साहेब, हा वारसा या महाराष्ट्राला, कुडाळ मालवणला माझ्या मिळाला, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद. यानंतर मी विनंती करतोय आदरणीय माजी शिक्षण मंत्री तथा आदरणीय विद्यमान आमदार दीपकभाई केसरकर यांना विनंती करतो आपले मार्गदर्शनपर विचार या ठिकाणी व्यक्त करावेत. सुरुवातीला दीपकजींच्या वतीनं आदरणीय दादांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. धन्यवाद. या निमित्तानं आदरणीय दीपकभाई केसरकर यांच्या वतीनं दादांना अभिष्ट चिंतन केलं जात आहे. शाल, पुष्पगुच्छ, श्रीफळ देऊन या निमित्तानं दादांना सन्मानित केलं जात आहे आणि एक भेट वस्तू आजच्या या 73व्या वाढदिवसाच्या निमित्तानं विघ्नहर्ता गणपती. धन्यवाद. मी मान्यवरांना विनंती करतो आपण स्थानापन्न व्हावं आणि आदरणीय दीपकभाई केसरकरांना विनंती करतो आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावेत. ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही सर्वजण इथं जमलोय ते तुमच्या आमच्या सर्वांचे दादा, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आदरणीय नारायणराव राणे साहेब. असं म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते आणि खऱ्या अर्थाने या भूमिकेमध्ये आम्ही नीलमताईंना बघत आलो. अगदी सावलीप्रमाणे नेहमी दादा त्या तुमच्यावर राहिल्यात आणि मला असं वाटतं की तुमच्या आयुष्यामध्ये त्यांचासुद्धा खूप मोठा वाटा आहे. आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणे, कुडाळ मतदारसंघाचे लाडके आमदार आदरणीय निलेशजी राणे, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय पाटील साहेब, अग्रवाल साहेब, खेबुडकर साहेब, क्रांतीताई रेडकर, समीरजी वानखेडे, दत्ता सामंत, मनीषजी दळवी, त्याचबरोबर भाजपचे अध्यक्ष प्रभाकरराव सावंत, रणजित देसाई आणि शिवसेनेचे उपनेते संजयजी आंग्रे, दत्ताजी सामंत, संजू परब आणि ज्यांनी श्वेताताई कोरगावकर, विक्टर डांटस, काका कुडाळकर आणि ज्यांनी अतिशय प्रेमाने हा सर्व सोहळा आयोजित केला ते जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीषजी दळवी साहेब आणि स्टेजवरचे सर्वच मान्यवर, आता सर्वांची नावं घेत नाहीत, एवढे मान्यवर सगळे बसलेले आहेत आणि आपण समोर बसलेले सर्व मान्यवर. असं म्हटलं जातं की चांगल्या वक्त्यानंतर बोलू नये. निलेशजी, तुम्ही एवढं चांगलं भाषण केलं की मला वाटत होतं की आता बोलावं की नाही. आणि खरोखरच तुम्ही किती बदलत गेला हे आम्ही स्वतः बघितलं आहे आणि मला वाटतं त्याचं श्रेयसुद्धा तुमच्या मातोश्रींना दिलं पाहिजे. कारण नेहमी मला एकेकाळचे खासदार आठवतात जे ॲग्रेसिव्ह होते आणि आताचे आमदार मी बघतो की ज्यांनी स्वतःमध्ये खूप बदल घडवला आहे. मी त्याच्याबद्दल मनापासून तुमचं अभिनंदन करतो. नितेशजी जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अतिशय चांगलं काम करत आहेत. फक्त नितेशजी थोडं वेळेवर कार्यक्रम केले पाहिजेत, कारण मी ह्या उद्घाटनासाठी सावंतवाडीला शेवटी मला राणेसाहेबांची परवानगी घ्यायला लागली की आता मी
ओरसलाच येतो, कारण सावंतवाडीला बसून काही तुमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होता येणार नाही. तुम्हाला अर्थात कामाचा व्यापसुद्धा खूप आहे, खूप पुढे तुम्हाला मार्गक्रमण करायचं आहे. आणि ते करत असताना जे काय राणेसाहेबांनी या जिल्ह्यासाठी केलं ते बघून तुम्ही ते काम करत राहाल याची मला खात्री आहे. या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी सुद्धा काम केलेलं आहे. आणि नितेशजी, त्यावेळेला तुम्ही एवढे आक्रमक होता की मी दिवस मीटिंग चालवायचो, सकाळी सुरू झालं की रात्रीपर्यंत. आणि मग ज्या दिवशी राणेसाहेब असतील त्या दिवशी 2 तासात मीटिंग आटपत होती. त्याच्या मला असं वाटायचं की राणेसाहेबांनी दर मीटिंगला यावं. आणि मला सांगायचं आहे, बघा, आपण सगळे कुटुंब आहोत. कुटुंबामध्ये अनेक वेळेला संघर्षसुद्धा होतात, पण ते संघर्ष कुठे संपवावे आणि कुठे एकत्र यावं याचं जर उत्कृष्ट कोणाला जर ज्ञान असेल तर ते आदरणीय राणेसाहेबांना. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला विकासाचा प्रश्न आला, अगदी आम्ही एकामेकाच्या विरोध होतो त्यावेळेलासुद्धा विकासाच्या प्रश्नावर मात्र ते कायम माझ्याबरोबर ठामपणे उभे राहिले, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून अशी विरळ माणसं असतात, म्हणजे राणेसाहेब स्वतः खासदारकीला उभं राहायला तयार नव्हते, त्यांना आग्रह करणाऱ्यापैकी एक मी होतो. आणि हे करताना राणेसाहेब मी आपल्याला बोललेलो होतो की रत्नागिरीमध्ये किती डेफिशिट होऊन दे, तुमच्यावर सिंधुदुर्ग जिल्ह्यातली लोक एवढं प्रेम करतात की ते तुम्हाला निवडून आणणार. 1 लाखाचं डेफिशिट होतं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांनी 1,40,000 मतं दिली राणेसाहेबांना आणि राणेसाहेब 40,000 मतांनी निवडून आले. आणि म्हणून हा तुमचा अधिकार आहे. राज्यसभेचं तिकिटामध्ये ज्याला राणेसाहेबांचं नाव त्या ठिकाणी जाहीर झालं नाही त्याच दिवशी मी ठरवलं होतं राणेसाहेब की आपण तुमचं नाव सुचवायचं. आणि मला तुम्ही माझ्याकडे टेप केलेला आहे, SMS केलेला आहे की तुला आमदार व्हायला देणार नाही, तुमच्या विरोधात झाले तिकीट माग. आमदार तिकीटही मिळालं, निवडून नाही आलो, कधी मंत्री करताना आणि काहीतरी गडबड केली असतील, पण ती सुद्धा मी दूर करेन. आणि पुढच्या तुमच्या वाढदिवसाला मंत्री म्हणून तुमचा सत्कार करायला येईल, एवढं मी आपल्याला निश्चितपणे सांगतो. एक गोष्ट अशी असते की बघा, कुठेतरी चांगल्या माणसांना माझ्यामुळे जर काही राजकीय नुकसान झालं असेल तर मी ह्या जन्मामध्येच ते भरून काढलं पाहिजे आणि ह्याच्यामध्ये मी विश्वास ठेवतो. आणि ही कोकणची प्रवृत्ती आहे. कोकणी मनुष्य हा एवढाच प्रेमळ राहिलेला आहे. बाहेरून जरी किती काटे असले तरी फणस आतमधून गोडच असणार. आणि त्याच्यामुळे ते काटे निर्माण करणारी सुद्धा लोक असतात कोकणामध्ये आणि त्या काट्यांना बाजूला करून पुन्हा एकदा घरे मिळवण्यासारखे राणेसाहेबांसारखे नेतेसुद्धा कोकणामध्येच असतात. आणि त्याच्यामुळे मनापासून तुमचं अभिष्ट चिंतन करतो. तुमची जी स्वप्न होती, मला आठवतं की तुम्ही ज्यावेळेला पहिल्यांदा मंत्री झाला आणि त्यावेळेला मी नगराध्यक्ष होतो, त्यावेळेला तुम्ही सांगितलेलं होतं की असा एक कार्यकर्ता माझ्यावर काम केला तर मी कोकण बदलून टाकेन. आता ती पुन्हा एकदा देवाच्या कृपेने वेळ आलेली आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की राणेसाहेब बरोबर असतील, 2 वर्षानंतरचा सिंधुदुर्ग वेगळा असणार आहे. तिथला भाताचा शेतकरी वेगळा असणार आहे, तिथला काजूचा शेतकरी वेगळा असणार, तिथला आंब्याचा बागायतदारसुद्धा वेगळा असणार आहे. या खेपेला मी ज्यावेळेला आंबे लोकांना पाठवले त्यावेळेला ते एक्सरे मशीनमधून गेलेले होते, त्याच्यामध्ये साका असलेला एकही आंबा नव्हता. आपल्याला हळूहळू करून कोकण बदलायचं आहे, तुमचं पर्यटनाचं स्वप्न साकार करायचं आहे. आणि हे सगळं करत असताना शेवटी तुम्ही आम्ही या वयामध्ये काय करणार, आपलं पुढचं जीवन हे गोरगरिबांसाठी आहे. देवाने तुम्हाला सुद्धा खूप दिलं आहे. तुमच्या एवढं नसलं तरी देवाच्या कृपेने 3री 4थी पिढी आमची श्रीमंतीमधली आहे. आणि त्याच्यामुळे एवढंच सांगायचं की पुढचं जीवन हे जनतेसाठी समर्पित असतं. आपण जीवनामध्ये खूप संघर्ष करतो, खूप यश मिळवतो, पण ज्या लोकांमुळे आपण सातत्याने लोकप्रतिनिधी बनत असतो त्यांचं ऋण कधीही फेडता येत नाही. त्याच्यामुळे या वयामध्ये मला खात्री आहे राणेसाहेब की सिंधुदुर्ग जिल्ह्याने जेवढं प्रेम तुम्हाला दिलेलं आहे त्याची दुप्पट भरपाई तुम्ही तुमच्या कामाने कराल. आणि ते करत असताना माझ्यासारखा कार्यकर्ता असतील, निदेशी असतील, निलेशजी असतील, आम्ही ज्यावेळेला एका रांगेत बसतो, सगळे आमदार आणि खासदार एका मताचे असतात, त्यावेळेला सिंधुदुर्ग कधीही मागे पडू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही सातत्याने काम करत राहू. आमची ही महायुती हा या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कायापालट करेल याची मला खात्री आहे. पुन्हा एकदा राणेसाहेबांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. बोलायचं खूप असतं, परंतु सगळ्यांना आम्हाला मार्गदर्शन ऐकायचं आहे राणेसाहेबांचं. आणि त्याच्यामुळे स्टेजवरची नावं घ्यायची राहिली काही लोकांची, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. मनापासून साहेब आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
ईश्वराने आपल्याला चांगलं आयुष्य आरोग्य देव आणि आपल्याकडून खूप सेवा ही कोकणाची आणि महाराष्ट्राची घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. हे विचार होते आदरणीय माजी शिक्षण मंत्री तथा आदरणीय आमदार दीपकभाई केसरकर यांचे. दादांबरोबर बोलत असताना 30 वर्षाचा 35 वर्षाचा इतिहास आणि जो प्रगतीचा आलेख या ठिकाणी मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला. जे कठीण असतं ते सोपं करावं, जे कठीण असतं ते सोपं करावं, जे सोपं असतं ते सहज करावं, जे सहज असतं ते सुंदर करावं आणि जे सुंदर असतं ते सतत करावं. मला वाटतं हा स्थायीभाव दादांचा आहे आणि म्हणून सिंधुदुर्गाची वाटचाल करत असताना माझा सिंधुदुर्ग असा घडणार पुढचा आणि तो घडवला गेला. तो अर्थात दादांच्या या कार्यकृपेमुळे. यानंतर त्यांचाच वारसा समर्थपणे चालवणारे जिल्ह्याचं पालकत्व आणि महाराष्ट्र विधानसभेचा या कोकणचा बुलंद आवाज आणि हिंदू म्हटलं की नाव येतं नेतेजी राणे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री, खासदार आणि आपल्या सगळ्यांचे नेते, प्रेरणास्थान सन्मान्य राणेसाहेब, सन्मान्य आई, माजी मंत्री आमदार सन्मान्य दीपक केसरकर साहेब, आमदार आणि माजी खासदार सन्मान्य निलेश राणे साहेब, सन्मान्य समीर वानखेडेजी, सन्मान्य क्रांतिताई रेडकर, जिल्हाधिकारी सन्मान्य अनिल पाटीलजी, मुख्य अधिकारी जिल्हा परिषद सन्मान्य रवींद्र केबुटकरजी, जिल्हा पोलीस अधीक्षक सन्मान्य अग्रवालजी, भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्मान्य दत्ता सावंतजी, शिवसेनेचे उपनेता सन्मान्य आगरे, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्मान्य मनीष दळवीजी, युवा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा कोरगावकर मॅडम, जिल्हा प्रमुख सावंतवाडी संजू परब, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष सन्मान्य काका कुडाळकरजी, मंचावर उपस्थित असलेले सर्वच प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, सन्मान्य राणेसाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी मी इथे उपस्थित आहे. आणि माझ्या अगोदरच्या सगळ्याच मान्यवरांनी आपल्या आपल्या पद्धतीने सन्मान्य राणेसाहेबांबद्दल आपले विचार इथे मांडलेले आहेत. माझ्यानंतर साहेब बोलणार आहेत म्हणून मी जास्त वेळ आपला घेणार नाही. पण आजचा हा वाढदिवस तसं म्हटलं तर सन्मान्य राणेसाहेबांचा वाढदिवस साजरा करण्यामध्ये दरवर्षी आपण तसाच उत्साहाने साजरा करतो, त्याच ताकदीने साजरा करतो. आणि जसं निलेश साहेबांनी उल्लेख केला की आपल्या सगळ्यांसाठी तो सणच आहे. दरवर्षी सिंधुदुर्ग जिल्हा असो, आता रत्नागिरी जिल्हा असो, आपण सगळेजणच एकत्र येऊन साहेबांचा वाढदिवस अतिशय जल्लोषाने आणि उत्साहाने साजरा करतो. याही वर्षी आपण सगळेजण एकत्र आलेलो आहे. पण ह्या वर्षी थोडं वेगळंपणा आहे. आज व्यासपीठावर पाहिल्यानंतर एकंदरीत या पूर्ण 10 वर्षाचा प्रवास 2014 ते आतापर्यंत माझ्या नजरेसमोर येत होता. 10 वर्षामध्ये खूप काही गोष्टी बदलल्या, पण एक गोष्ट कधीच बदलली नाही, ती म्हणजे कोकण आणि राणेसाहेबांमध्ये असलेलं अतूट नातं. खूप प्रयत्न झाले, संघर्षाला आव्हान देण्याचे प्रयत्न झाले. काही लोकांनी ते हेही सांगून टाकले की राणे संपले, आता काय राणेसाहेबांचं कोकणामध्ये काहीच नाही. असे वल्गना करणारे लोक आज सगळेचे सगळे एकत्र विरोधी पक्षामध्ये बसलेले आहेत आणि आम्ही मजा बघतोय. कारण का 10 वर्ष काय काय गोष्टी बोलल्या गेल्या, काय काय गोष्टी व्यक्त केल्या गेल्या,
ते नजरेसमोर पाहण्याची संधी माझ्यासमोर होती. निवडून गेलेलो होतो म्हणून सातत्याने विधिमंडळ असो आणि असंख्य बैठकांमध्ये राजकारणाच्या दृष्टिकोनातून खूप गोष्टी पाहायला मिळायला, अनुभवायला भेटल्या आणि खूप शिकायलाही भेटलं. आणि म्हणून जेव्हा आज सत्तेमध्ये आहे, मंत्री म्हणून काम करतोय, पालकमंत्री म्हणून काम करतोय, तेव्हा त्या लोकांना जेव्हा परत परत भेटण्याची संधी भेटते तेव्हा तेव्हाचा तो व्यक्ती आणि आताच्या व्यक्तीमध्ये फार फरक दिसतोय. बोलण्या चालण्यामध्ये फरक दिसतोय, वागण्यामध्ये फरक दिसतोय. अचानक समर्थकांची संख्या वाढत चाललेली आहे, ह्याचाही अनुभव येत चाललेला आहे. लोकांचं प्रेम उफळून येत आहे. पण 10 वर्षामध्ये या पूर्ण ह्या प्रवासामध्ये जेव्हा जेव्हा विरोधक असो, प्रतिस्पर्धी असो, ज्या ज्या पद्धतीने बोलायचे, तेव्हा खरंच मनापासून वाटायचं की नाही, एक दिवस येणार, एक दिवस परिस्थिती बदलणार आणि कोकण आणि सिंधुदुर्ग परत एकदा राणेमय होणार, एवढं ठाम विश्वास करून आतापर्यंत प्रवास करत आलेलो आहे आपण. शेवटी सिंधुदुर्गाच्या जनतेला, कोकणाच्या जनतेला चांगल्या गोष्टी माहिती आहे. जनता सुज्ञ आहे. आपल्याला वाटतं की आपण जे काही करतो जनता त्याची नोंद घेत नाही. पण लोक प्रत्येक गोष्टी बघत असतात, आठवणीत ठेवत असतात, मोजमापन करत असतात आणि योग्य वेळी त्याचं उत्तर देत असतात. जेव्हा खासदारकीचा विषय आला, निलेशजी म्हटले तसं खरं आहे, साहेबांना लढवण्याची इच्छा नव्हती. पण हेही तेवढ्या गोष्टी खऱ्या होत्या की ही सीट रत्नागिरी सिंधुदुर्गाची, सन्मान्य राणेसाहेब अगर या सीटचे उमेदवार नसते तर ही सीट भारतीय जनता पक्ष आणि महायुती कधीच जिंकू शकली नसती. हे सत्य आहे. हे काय कुठल्या वेरा बघायचं काम नाही. 7:30 नंतरच्या सोपं नाही एवढं विषय. साहेबच होते जेथे जनतेने त्यांना स्वीकारलं. जनतेला माहिती होतं आपला आवाज संसदेमध्ये पोचवायचा असेल, जो काय 10 वर्ष एक निष्क्रिय खासदार म्हणून आम्ही निवडून दिला, त्याच्या बदली आपल्याला ताकदीचा लोकप्रतिनिधी अगर दिल्लीला पाठवायचा असेल तर राणेसाहेबांशिवाय दुसरा पर्याय नाही, हे लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती. आणि म्हणून तसाच प्रतिसाद लोकांनी आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये दिला. आणि हे पूर्ण प्रवास म्हणजे आईला अगर 2024च्या सुरुवातीला अगर तुम्ही विचारलं तर आई थोडी घाबरली होती की बाबा हा वर्ष कसं जाणार, 2 निवडणुका. पण आज पूर्ण प्रवास झाल्यानंतर आज घरामध्ये निलेशजी आमदार आहेत, साहेब खासदार आहेत, मी मंत्री म्हणून जबाबदारी पार पाडतोय आणि सिंधुदुर्ग आणि कोकणाच्या जनतेचं परत जे काही नातं आहे ना, ते अजून घट्ट होत चाललेलं आहे, अजून घट्ट होत चाललेलं आहे. या सोप्या गोष्टी नव्हत्या, फार आव्हानं आलेली. ज्या काही गोष्टी ह्याच्या अगोदर बोलल्या गेल्या त्याच्या प्रत्येकाची नोंद नजरेसमोर आहे. आज मंत्री म्हणून काम करत असताना नेहमी वाटतं की नाही, साहेबांच्या स्वप्नातलं की साहेब ज्या ज्या गोष्टी बोलत गेले त्या सगळ्या गोष्टी आता करून दाखवायच्या. साहेबांनी सिंधुदुर्गाबद्दल, कोकणाबद्दल जे जे काही स्वप्न पाहिले त्यात करण्याची चांगली संधी आमच्याकडे चालून आलेली आहे. चालून आलेली आहे. कुठेच काय कमी पडण्याचं कारण नाही. सगळी सत्ता आपल्याकडे आहे. आता फक्त लोकांसाठी ज्या ज्या गोष्टी साहेबांनी ठरवल्या आहेत, ज्या ज्या गोष्टी साहेबांना करायच्या होत्या, त्या सगळ्या गोष्टी आता होत असताना आपल्याला पुढच्या 5 वर्षामध्ये दिसणार आहे. आपण सर्वजण, मला आश्चर्य वाटतं किंवा मला अभिमान वाटतो माझ्या सगळ्या त्या कार्यकर्त्या सहकाऱ्यांचा. या दिवसात तर सगळेच येतात, सगळेच गुच्छ देतात, सगळेच पाठीवर ताप, सगळेच आठवण करतात. पण या 10 वर्षामध्ये जे जे कार्यकर्ते निस्वार्थ पद्धतीने राणे कुटुंबाबरोबर राहिले, उद्या काय होणार याचा विचार केला नाही. आमचा फक्त राणे साहेबांवर प्रेम आहे. आमच्यासाठी पक्ष म्हणजे नारायण राणे, आम्ही समर्थक म्हणजे राणे समर्थक, ही ओळख जे वारंवार सांगत राहिले. मी तुम्हाला ह्या निमित्ताने त्या सगळ्या प्रत्येक कार्यकर्त्यांना विश्वास देतो, आता तुमचे दिवस आलेत. आता तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी हे आमच्या सगळ्यांची असेल, एवढा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. कारण का शेवटी साहेबांना तुम्ही सगळ्यांनी दिलेली साथ ही आमच्यासाठी फार महत्वाची होती.
फार महत्वाची. तुम्ही सगळ्या जणांनी ज्या ताकदीने आमच्याबरोबर राहिलात, स्वतःबद्दल कुठेच विचार केला नाही. काही लोक हिणवायचा पण प्रयत्न करायचे, काही गोष्टी बोलायची प्रयत्न. कोणी काही विसरलेलं नाही, मी तो बिलकुल विसरलेलो नाही. प्रत्येक बैठकीमध्ये बसायचो, लक्षात ठेवायचो. साहेबांना जेवणावर उठून अटक करण्याचा तो क्षण मी आधी माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलेला आहे आणि त्या दिवशी त्याची परतफेड करीन, त्याच दिवशी डिलीट मारणार. आणि वानखेडेजी तो जवळ आलेला आहे टप्प्याटप्प्याने. तुम्ही आहात बरोबर, तुम्हाला माहिती आहे कशाबद्दल बोलतोय. कोण कुठे जात नाही, सगळ्याचा हिशोब इथेच होणार. एक लक्षात घ्या, 10 वर्षाच्या ह्या पूर्ण प्रवासामध्ये सगळ्या गोष्टी बघितल्या, सगळ्या गोष्टी अनुभवायला भेटल्या. दीपकजींच्या आशीर्वादामुळे दोडामार्गच्या जेल पण दिसला, पण त्यांनी जे आम्हाला लोकसभेला जी साथ दिली ना, त्याच्यामुळे सगळं काय जुनं पुसून गेलं. एवढंही मी या निमित्ताने तुम्हाला सांगतो. बरोबर एकदम उभे राहिले ठाम पद्धतीने. शेवटी त्यांचं आणि आमचं कधी वैर नव्हतंच. कोणाला तिसऱ्याला फायदा करून द्यायचा होता म्हणून आपसात भांडणं लावली आणि आपण आपले आमदार बनतो की नाही प्रयत्न करत होते. आता आहेत बाहेर कुठेतरी गोव्याला बसलेले. नितेश कधी अटक करेल का या भीतीने. पण सगळ्याचा हिशोब होणार, कारण का राणे साहेबांना ज्यांनी ज्यांनी त्रास दिला ते कुठेही सुटत नाहीत, एवढं विश्वासाने मी आपल्याला या निमित्ताने सांगतो. फक्त या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्या सगळ्यांची साथ आणि विश्वास हा फार महत्वाचा आहे. आज सगळी सत्ता केंद्र आपल्याकडे आहेत, सगळ्यांचा नेतृत्वाचा विश्वास आपल्यावर आहे. मोदी साहेब असतील, आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, सगळेचे सगळे राणे साहेबांबद्दल असलेला मान सन्मान हा वारंवार त्यांच्या कृतीतून दाखवून देत आहे. प्रत्येकान आपल्या आपल्या पद्धतीने साहेबांना जो काय मान देतो ना, त्याचा अनुभव मी आणि निलेशजी आम्ही सगळेजण घेतोय. आणि म्हणून निश्चित पद्धतीने समाधान वाटतं की आज या पुढे चालत असताना साहेब नेहमी आपल्या पद्धतीने एकदा आम्हाला सगळ्यांना सांगतात की जे जे पदं साहेबांनी आतापर्यंत मिळवली त्याला प्रत्येक पदाला न्याय देण्याचं काम साहेबांनी आतापर्यंत केलं. त्यांनी एकदा आम्हाला सांगत असताना असताना नितेश असं काम करायला पाहिजे. उदाहरण, पालकमंत्रीची यादी वाचत असताना लोक जेव्हा प्रत्येक नाव वाचत जातील तेव्हा तुझ्या नावाच्या पुढे लोक थांबली पाहिजे, असं काम तुझ्या माध्यमातून झालं पाहिजे. म्हणून मी साहेबांनाही विश्वास देतो की आपल्या मार्गावर आपले विचार आपण जे आम्हाला दिले, जी ताकद आम्हाला दिलीत, आज समाजामध्ये वावरत असताना जी ताकद आपल्यामुळे आपण आमच्या मागे उभी करताय, त्याचमुळे तर आज आम्ही समाजामुळे ताकदीमध्ये वावरतो. सगळी कामं होतात, लोक मान सन्मान देतात. मोठ्यातला मोठा नेता आज आम्हाला मान सन्मान जे देतो त्यामुळे त्याचं एक मूळच कारण आहे, त्याचं आडनाव पुढे राणे आहे, त्याचमुळे आणि आम्ही राणे साहेबांची ओळख आहोत. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आज पुढे जात असताना साहेबांना आम्ही वारंवार विश्वास देण्याचा प्रयत्न काही आता पुढे जसं निलेशजी म्हटले, पण आम्ही किती बोलले तर साहेब काय थकणार नाहीत, साहेब काय आग्रह करण्याचं बंद करणार नाही हे आम्हालाही माहिती. पण त्यांनी तसंच माझ्यासाठी तर ते नेहमी मार्गदर्शक राहिलेले आहे. नेहमी सातत्याने मी आत्ता नेदरलँडला जाऊन आलो किंवा विधिमंडळामध्ये माझं पहिलं अधिवेशन मंत्री म्हणून होतं. प्रत्येक बाब त्यांनी मला सांगून पाठवलं की नितेश अशा टायमाला असं बोलायचं, मंत्री म्हणून किती उठायचं, किती वेळा उठू नये, हे सगळ्याची बाब राणे साहेबांनी फार बारकाईने मला सांगितलेले, मलाही सांगितलेलं आणि भविष्यामध्ये निलेशजींनाही सांगतील याची चिंता त्यांनी करू नका. आणि म्हणून साहेबांचा तो मूळ स्वभावच आहे. आता पण बघा, कुपोषित संबंधित लोकांना भेटत असताना प्रत्येकाशी चर्चा करणं, प्रत्येकाचा विषय समजून घेणं हा एक त्यांचा मूळ स्वभाव असल्यामुळे साहेबांनी असंच राहावं, असंच आम्हा लोकांना मार्गदर्शन करत राहावं. कारण आता सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आज जे जे स्वप्न आणि ज्या ज्या मार्गावर जे जे काही निर्णय साहेबांना अपेक्षित आहेत ते सगळे निर्णय येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चित पद्धतीने घेतले जातील हा विश्वास मी त्यांना या निमित्ताने मी देतो. आज परत एकदा वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्यांना शुभेच्छा तर देईनच, पण त्याचबरोबर आपण जे महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी जे काम करू पाहतात
त्या पद्धतीने आम्हाला सगळ्या जणांना आपण मार्गदर्शन करत राहावं, ताकदीने मागे उभं राहावं, एवढंच या निमित्ताने सांगतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद नितेशजी. आपण पालकत्व या जिल्ह्याचं स्वीकारल्यानंतर एक वेगळी दिशा या संपूर्ण प्रशासनाला लाभलेली आहे आणि अर्थातच दादांचा समर्थ वारसा आपण मागील 10 वर्षामध्ये दाखवलेलाच आहे आणि मंत्री महोदय म्हणून सुद्धा नक्कीच दाखवणार आहोत. मित्रो, यानंतर दादांचं भाषण होईल, त्यानंतर अभिष्ट चिंतन ज्यांना करायचं आहे त्यांनी त्यानंतर ओळीने आपण येऊया आणि आपण सर्वांसाठी जिल्हा बँकेच्या वतीनं भोजनाची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. मित्रो, एक नेतृत्व कसं असावं याच्याबद्दल वाचत असताना एक 13 गुण मला त्या ठिकाणी वाचायला मिळाले. बघा, प्रत्येक गुणाच्या वती विचार करत असताना टाळी द्यायला हरकत नाहीत. दादांमध्ये गुण असला तर टाळ्या द्यायच्या. त्यामध्ये मी दादांचं मूल्यांकन करणार अजिबात मोठा नाही, तुमचाच एक कार्यकर्ता आहे साहेब. एक म्हणजे दूरदर्शी आहे की नाही दादांकडे, टाळ्या द्यायला हरकत नाहीत. सतत शिक्षण, सचोटी, प्रतिनिधी मंडळ, स्पष्ट संवाद, प्रभाव, सहानुभूती, जबाबदारी, टाळ्या वाजत राहू दे, लवचिकता, सक्रिय ऐकणं, नम्रता, स्वयंशिस्त आणि भावनिक बुद्धिता. मित्र, भावनिक बुद्धिमत्तेच्या बाबतीत कालच दादाने आम्हाला एक चपकल असा धडा दिला. मंदिराच्या प्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्तानं त्यांच्या अनेक कार्यकर्त्यांनी आम्ही निमंत्रण द्यायला गेलो. दादांनी निमंत्रण स्वीकारलं आणि विचारलं, मंदिर उभं केलं, पुढे काय? किती जणांचं दरडोई उत्पन्न वाढवलंय, कुठले व्यवसाय निर्माण केले? म्हणजे आपल्या कुठल्याही भावनिक बुद्धीवरती अवलंबून न राहता कर्मावरती विश्वास ठेवा. आपल्या गावातील प्रत्येक मुलांच्या बाबतीत उच्च शिक्षण मिळालं, त्यांचं दरडोई उत्पन्न जर वाढलं तर समजा तुम्ही मंदिर उभं केल्याचं सामर्थ्य आहे किंवा ते सार्थक झालं असं मला वाटतं की दूरदृष्टी व्यक्त करणारं असं व्यक्तिमत्व आणखी नसेल. दादा, मगाशी बोलत असताना मी सहज 72वा वाढदिवस तुमचा म्हणत होतो आणि अनेक जण म्हणजे चर्चा झाली की दादांचा 72वा वाढदिवस की 73वा वाढदिवस. तेव्हा मला एका मुलाखतीची आठवण झाली. ती एक रील्स प्रसिद्ध आहे, IPS अधिकाऱ्यांच्या मुलाखतीची रील्स आहेत आणि त्यांना प्रश्न विचारला गेला होता की छत्रपती शिवाजी महाराजांची उंची किती? ती एक मुलगी होती, तिने उत्तर दिलं होतं बहुतेक 4.5 असेल किंवा 4.6 असेल. तेव्हा प्रश्नकर्त्याने विचार की नक्की उत्तर सांगा. तिने उत्तर दिलं होतं की 350 वर्षाचं जे पारतंत्र्य होतं ते झुगारून ज्यानं दिलं, 14व्या वर्षी ज्यानं पहिला किल्ला जिंकला, पुढे 250 पेक्षा अधिक किल्ले बांधले, 1700 किलोमीटरचं दिल्लीचं अंतर ज्याने 7 दिवसात पार केलं, त्या व्यक्तिमत्वाची उंची मी काय मोजावी? मगाशी दादांच्या वयाचा विचार करताना ते सहज मला वाटून गेलं. निलेशजी साहेबांनी त्यांच्याबद्दल सांगितले, त्यांच्या कार्याचा दिवसभरामधला जो आवाका आहे. नितेशजीने पण सांगितले, त्यांनी विनंती केली की दादा थांबा, आता आम्ही आहोत दोघेजण. तेव्हा अशा व्यक्तिमत्वाच्या बाबतीत विचार करत असताना ज्या व्यक्तिमत्वानं जिल्ह्याला पहिला जिल्हा साक्षर केला, पहिला पर्यटन जिल्हा केला, पहिलं प्रशासन जिथं पेपरलेस केलं, अशा नेत्याचं वय काय सांगावं? जोरदार टाळ्या देत. वयामध्ये अडकूया नको, कर्म वरती आपण त्यावरती विचार करूया. अशा प्रकारचं विचार करणारं असं व्यक्तिमत्व या माझ्या जिल्ह्याला लाभलं. हृदयस्थानी व्यक्तिमत्व. दादा, तुम्हाला ऐकण्यासाठी आमचे हृदयाचे कान आम्ही केलेले आहेत. नमस्कार. आज आरोग्य विभाग राष्ट्रीय आरोग्य अभियान मधून बांधलेल्या नूतन इमारतींचं लोकार्पण सोहळा हा एक कार्यक्रम. त्यानंतर माझा वाढदिवस, मी 73 वर्ष पूर्ण केली. त्याबद्दल तुम्ही सर्व मंडळींनी, त्यात पुढाकार आमची जिल्हा बँक, मनीष दळवी, निलेश, नितेश आणि सर्व, हा कार्यक्रम आयोजित केला. आणि आता 2 तासापेक्षा जास्त काळ एवढी सर्व माणसं आपण बसलात.
हे सर्व मी पाहतोय, ऐकतोय. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्माननीय नितेशजी राणे, पालकमंत्री सन्माननीय दीपक केसरकर, माझी म्हणणार नाही, दीपक केसरकर माझे मित्र, आमदार निलेशजी राणे, सन्माननीय कलेक्टर अनिलजी पाटिल, सौरभ अग्रवाल जी, कहाँ बैठे हैं आप? नहीं अग्रवाल आप यहाँ नहीं, मग दूसरे पांडे गुड़े, पांडे जी यहाँ पीछे है, सॉरी. सन्माननीय रवींद्र खेबुडकर सीओ, सो आणि अभिनेत्री क्रांती रेडकरजी, सन्माननीय समीर वानखेडे IPS मित्र आहेत माझे, श्रीयुत दत्ता सामंत, सन्माननीय मनीष दळवी, राजू परब, सन्माननीय संजयजी आंग्रे, श्वेता कोरगावकर, आमच्या BJPच्या अध्यक्षा, श्री डांटस साहेब, सन्माननीय पांडेजी, काका कुडाळकर, सूत्रसंचलन करणारे श्रीयुत श्याम सावंत, एक नाव घेतलं नाही, पुढे घेणार आहे. मंचकावर सर्व मान्यवर, सर्व पत्रकार मित्र, सर्व उपस्थित वडीलधारी मंडळी, मान्यवर, बंधू भगिनींनो आणि मित्र, मी सकाळी एक भाषण देऊन आलो रत्नागिरीला याच विषयावर, आणि आता दुसऱ्यांदा द्यायच्यासाठी मी उभा आहे. मला एक SM जोशींचं वाक्य आठवतं. लहान असताना मुंबईत राहायचो, पण एक सवय होती, व्याख्यानं जाऊन ऐकायची. दादर वसंत व्याख्यानमाला, अनेक व्याख्यानमाला आहेत, पण वसंत व्याख्यानमालेत मी जायचो. लहान असताना मी शाळेत होतो, तिकिटीला पैसे नसायचे, विदाऊट जायचो, ते पण कबूल करतो. ते त्या भाषणात म्हणाले, जनतेला उद्देशून समोरच्या, पहा, माणूस जन्माला आल्यापासून मृत्यू होईपर्यंत तो विद्यार्थीच असतो, विद्यार्थीच. वाढत्या आयुष्यात का होईना शिकायचंच असतं. शिक्षण झालं संपलं नाही, नोकरी झाली रिटायर झालं म्हणजे संपली नाही, नाही संपत. पण त्याची तेवढी तयारी मनाची आपण केली पाहिजे. दुसऱ्यांनी मार्गदर्शन करून नाही होत बांधवात. मी थोडंसं जास्त नाही बोलणार, कारण मनीष दळवी बद्दल आमच्या सूत्रसंचालकांनी सूचना दिली, जेवण तयार आहे. आता लक्ष किती जण जर तिकडे आणि इकडे, आता त्याचा विचार मी केला पाहिजे. बांधवांनो, इथे निलेश राणे, नितेश राणे यांची 2 भाषणं झाली. दोन्ही माझे चिरंजीव, निलेश मोठा, नितेश लहान. तुम्हाला काय वाटेल हो दोघांकडे पाहताना? मला काय वाटत असेल? कुतूहल, आनंद, समाधान, अभिमान, काय समाधान वाट. आपण म्हणतो ना मराठी, पुत्र व्हावे तैसे निलेश नितेश सारखे. मी कधीही त्यांचं कौतुक समोर जाहीर करत नाही. मला वाटतं अजूनही चांगलं करावं, अजूनही चांगलं करावं, आणि मग शेवटी काहीतरी म्हणून निलेश वेल्डन, नितेश वेल्डन, छान केलं. मला वाटत भरपूर शिकावं त्यांनी, मला नाही संधी मिळाली. परदेशात पाठवलं लहान वयात. निलेश 15 वर्षाचा होता. मी आणि माझी पत्नी आम्ही सोडायला गेलो न्यूयॉर्कला. आम्ही विचार, अरे तू राहशील का? हो मी राहीन. तो तिकडे पहिलं वर्ष शिकत असे, बरं आम्ही कधी झोपलो नाही. आता फोन येईल, आता काही सर्दी झाली असेल तर सारखे आम्ही फोनवर. पण दोघांनी अनेक अडचणीवर मात करत, मी तेव्हा मंत्री होतो, मुख्यमंत्री, अनेक पदं होती माझ्या.
पण मुलं बाहेर, दोन्ही शिकले. निलेश M.Com झाला, PhD झाला, नितेश आमचा MBA लंडन झाला, दोन्ही समाधान. मी सांगत बसलो आणि माझी एक मुलं अशी नाही. आज बोलतोय मी त्यांचं शिक्षण आणि हे. मग एक संदर्भ आला म्हणून एक उदाहरण देतो. आपण कसे आहोत तुमच्यामध्ये, मी पण मालवणी म्हणून, कोकणी म्हणून नाही विचार करत कुठल्याही गोष्टीचा. मी कसं जगावं, कुटुंब, 3च शब्द आहे. कुटुंब मी कसं मेंटेन, म्हणजे कसं चालवावं, माझं कसं अपग्रेडेशन होत जावं कुटुंबाचं, नाही विचार करत. मी अनेक त्या मगाच्या पालकांशी बोलत होतो. विचारतो काय हो तुम्ही काम करतात? साहेब मी कडियाचं काम करतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कडियाला 700च्या खाली पर डे रुपये कमी मिळत नाही, तरी मुलगा एक असून कुपोषित. करा ना विचार, का आपण चूक कोणाची आहे? सरकारची, केंद्र राज्य कोणाची? विचार करा, विचार करा. मदत सरकार म्हणजे कोण? आपणच. सरकारच्या तिजोरीतले पैसे मिळाले पाहिजे, आमचं हे व्हायला पाहिजे, ते व्हायला पाहिजे. सरकार पैसा आणतं कुठून? तुम्ही सर्व जर टॅक्स देता ना, विविध कर, त्या करातला पैसा एकत्र होतो देश पातळीवर, राज्य पातळीवर तिजोरीत, आणि तो वेगवेगळ्या विकास कामांसह अनेक गोष्टी नागरी सुविधाच्या आहेत, आरोग्याच्या आहेत, शिक्षणाच्या आहेत, पायाभूत सुविधा, हे सगळं करतो आपण. हा आपलाच पैसा, पण आपण कर देतो किती आणि फायदा उठवतो किती? कधीतरी विचार करावं, कधीतरी. मी मंत्री असताना एकदा कॅनडाचे मंत्री आले होते, कॅनडाचे. मला आपसे कुछ बात करना है. मला सर बोलिए ना. मला त्याने विचारलं, ही मुंबई, या मुंबईच्या माणसाचं पर कॅपिटल इन्कम किती? मी सांगितलं अमुक अमुक आहे. तुम्ही नागरी सुविधावर किती खर्च करता, इन्फ्रास्ट्रक्चरवर किती, कॅपिटल एक्सपेंडिचर सांगा. मी सांगितलं सब एवढं आहे. तो मला होतं आपको लगता नहीं ये कम है? शुअर, कॅपिटल इन्कम मर्यादित पण एक्सपेंडिचर जास्त. घरचं पण तेच आहे, आवक कमी खर्च जास्त. आपण कधी आता विचार करत नाही, इन्कम वाढवा आणि त्या मर्यादित आपल्याला जगायचं असेल तर तेवढं उत्पन्न करण्यासाठी आपल्याला काम तशा स्वरूपाचं करायला पाहिजे. किती जण करतात. आणि म्हणून जेव्हा शेवटी मला म्हणाले, सर आमच्या ह्याच्यामध्ये देशामध्ये म्हणे अशी एक म्हण आहे, एक म्हण आहे, ती मशी म्हण आहे की तुम्ही तुमच्या राज्यासाठी मोर टॅक्स मोर फॅसिलिटी, हे आम्ही म्हणतो. टॅक्स जास्त द्या, सुखदय आनंद देणारं जीवन आम्ही तुम्हाला सरकार म्हणून देऊ, पण टॅक्स तुम्ही सफिशियंट द्या. आपल्याकडे 1 रुपया कुठेही वाटला पडसाद कसे उमटतात तो काय सरकार प्रतिक्रिया आहे आमचे मीडियावाले. आता अमुक अमुक आहे, दुधाचे भाव 5 रुपयाने वाढले, काय म्हणायचं आहे? अरे दुधाचा आधी खर्च विचार, एका गाय मागे 1 लिटर मागे काय खर्च आहे ते नाही विचार. अनेक गोष्टीवर शेवटचं पहिलं विचार, आधी विचार कर. बांधवन माझ्याबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या. मला काही माझ्याबद्दल बोलायचं नाही. मी आज एक माझे यश आहे ना, यश 73 वयापर्यंत पोचलो. कसा पोचलो मला माहित नाही, मी सांगत नाही. मी कधीही कोणाला माझ्या जीवनातल्या अडचणी कधी सांगितल्या नाही, कोणी नाही. अनेक जण सांगतात, अरे आप बोलो कहाँ से आए? मी हम कोकण से आहे, कणकवली से आहे. पण मी कसं जगलो त्यात अडचणी सांगितलं. तो म्हणणार आहे काय, सर आपको कुछ चाहिए मैं देऊ, 1 कोटी 2 कोटी, कोण म्हणतं का? 1 लाख 2 लाख कोण म्हणत नाही. उलट हसत जातो, अरे काय साला काय हो.
आणि म्हणून कधीच नाही. पण मी बोलते हा जगलो फार चांगला आहे. मी सगळ्या माझ्या मित्रांना मी फार नशीबवान आहे. मी चांगलं जीवन जगलो. सांगा ना काय कमी नाही. दोन्ही मुलं शिकली, नातवंड शिकतायत. 3 माणसांनी मला माझ्या 73 पर्यंत पोचवलं. एक माझी पत्नी, एक निलेश आणि नितीश. 3 जीवनात त्यांनी बस एक वाक्य आहे. मी अनेक लोकांची पुस्तकावर बरीच वाचली. किती जण वाचतात माहित नाही. मी तरुण मुलं आली का विचारतो किती वाच. मी 3 तासाच्या कमी कधी वाचत नाही. झालं आपलं वय संपलं, नाही वाचायचं नाही, वाचत राहील. या तिघांनी मला राखलं. माझे राग रोज स्वभाव सगळं सहन केलं या तिघांनी. पण बाहेर कधी बोलले. मुख्यतः पत्नी. दुपारी 2 वाजले जेवलात काय? हो जेवलो. फोन ठेवला. 5 वाजता 5:30ला तुम्ही निघालात काय? ते 2 फोन दिवसा येतात. आजही द्या बाकी चर्चा नाही. हो जेवलो आता निघाल. साथ चांगली असली प्रवास चांगला होतो. बघा गाडीत प्रवास एखादा माणूस बसता चांगला, त्यांनी अतिशय चांगले आवडीचे विषय बोलत तर काय होत. कधी पोचतो कळत नाही. मी 73 वर कधी पोचतो कळलं नाही. बिकॉज ऑफ नीलम राणे. आज कौतुक करतोय. ती मला म्हणाले तुमच्या कौतुकाची मी अपेक्षा करत नाही आणि त्यासाठी मी करत नाही का. आवडी निवडी सगळं. आजारपण काही झालं ही गोळी घ्या ती गोळी घ्या. अर्धी डॉक्टर आहे ती. हे का सांगतोय? हे लेखी बोले सुने लागा असं आहे. तिला बोलतो इथल्या महिलांनी ऐकलं पाहिजे. आपण पण तेच करायला पाहिजे. काय सावंत साहेब मागे बसल्यात ना, आहे केलं पाहिजे. निलेश नितेश पण त्यांना वाटलं की बाबांना आम्ही चांगलं शिकलो तर आवडेल, अभिमान वाढेल आमचा. शिकले. आमच्याकडे फ्रीडम नाही हो म्हणून ते बोलत बाबा फारच कैची ठेवतात. आमच्याकडे एक ठराविक वयापर्यंत 10च्या आत आम्ही 10ला टेबलावर बसायचो. डायनिंग यायलाच पाहिजे 10च्या आत. सबबही नाही. आतापर्यंत एवढ्या वर्षात आले. आता कोकणात असले आम्ही म्हणत गोष्ट वेगळी. आमच्या घरात व्यसनी माणूस आलेला आणि आमच्या घरात कोणालाही व्यसन नाही. पाळला. आमच्याकडे 7:30 पण नाही आणि 12 पण नाही आणि 11 पण नाही. नाही काही कडक गोष्ट. आणि ह्या ठिकाणी मला सांभाळ. बाबांची तब्येत कशात. रोज हाक म्हण. रोज असले मुंबईत एकदा तरी आम्ही एका फ्लोअरवर भेटतो. आमच्या फर्स्ट फ्लोअरवर. एकमेकाची चौकशी काय चाललंय काय नाही. यांचं काय कामकाज असेल कुठे असेल येऊन विचार. आम्ही व्यावसायिक पण आहोत. फुल टाइम राजकारण नाही. मी सांगितलं त्यांना शिकून आले. 2-4 दिवस फ्रीडम दिलं. नंतर बोललं गाडीत बस. येऊन गेलो एका ऑफिसमध्ये. ही चावी दिली. हे तुझं ऑफिस. हे व्यवसाय आपले तू बघायचे. निलेश हे नितेश हे आणि मी आणि आमची ट्रेझरी आहे तिकडे. खरं नाही वाटणार तुम्हाला. आजही हे 42-41 झाले असतील. डायरेक्ट बँकेत कोणी गेला नाही आतापर्यंत. आयुष्य विचारतोय ते नाही गेले. मी पण नाही. सगळे व्यवहार आमचे सगळे शिक्षण संस्था आमचे हॉटेल सगळे काय व्यवहार ती पाहते. बघा तुम्ही म्हणा राणे साहेब कसे काम करतात. मी अजिबात काय पाहत नाही. फक्त इन्कम टॅक्स भरताना सही करताना मी रिटर्न बघतो. बाबा किती इन्कम वाढलाय, टॅक्स किती भरतोय तेवढंच. आणि म्हणून मी या तिघांनाही मला जर आयुष्य वाढायचं असेल तर यांचंही वर्ष दीर्घ आयुष्य उत्तम आरोग्य परमेश्वराने द्यावं अशी पहिली प्रार्थना करतो. बांधवांनो त्यानंतर मी फार नशीबवान आहे. फार नशीबवान. ते जमलेलं ना मी मुद्दाम कलेक्टर सगळ्यांना सांगतो. मला मित्र आणि सहकारी फार चांगले मिळाले. फार सहकारी. आताही बसलेली मुलं आहेत. मुंबईवरून अनेक जण आलेत. 90ला आल्यापासून अनेक कार्यकर्ते. वय झालं त्यांचं
नाही, दादा बोलतो, दादा तडजोड नाही. मी कुठलीही निवडणूक लढलो सांगायच्या अगोदर त्यांचं काम असतं, सेवा असते. बांधवानो, मैत्री मैत्री आज बरेच आहे, हे मला फ्रेंड आहे, ऐसा आहे वैसा आहे, तेवढ्या पुरती दिसते. कठीण समय मित्र दिसत नाही. आपल्या मित्राची आवड काय, त्याला कुठे जायचंय, त्याचं स्वप्न पुरं करण्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे, असे समजणारे कार्यकर्ते फक्त महाराष्ट्रात नारायण राणेकडे आहेत. नारायण सांगायची गरज नाही. बांधव, माझा काळ अतिशय वाईट तेव्हा. देश ते आहेत आमचे IPS पण आहे, आणि महाराष्ट्र सेफ नव्हता, सेफ नव्हता. दुसऱ्या देशाचं वर्चस्व इथे होतं, आपले लोक तिकडे चाकरी करत होते. साहेब, मी कडवट वागलो आणि वागतोय ते लोकांना वाटतं काय राहणं एवढे कडक. एक गोष्ट सांगतो, मी मुख्यमंत्र्यांची शपथ घेतली आणि माझे जॉनी जोसेफ जी सकाळी फोन केला, रिटायर झाली बरंच, तरी आजही फोन करतात. जॉनी जोसेफने सांगितलं, पहिलं काम करा, CS यांना ट्रान्सफर करा आणि मला हे CS पाहिजे, पाठवा. एक तिथून म्हणजे गव्हर्नर ह्याच्यातूनच बंगल्यावरून ऑर्डर केली. नंतर मेंडोसा साहेबाले सल्यूट मारले, इनामदार साहेबाले सल्यूट मारले. मला साहेब, माझ्या ऑफिसमध्ये आता मी पोचलो पहिल्यांदाच, आपण येऊन जा. ओके, यस सर. आले ते इनामदार साहेब राम राम म्हणायचे. मेंडोसा सल्यूट मार. मी बोललो, तुम्हाला मी आज बस बोलणार नाही, तुम्ही DG आहात, तुम्ही कमिशनर आहात. मला सांगा, मुंबईतलं क्राईम आहे, टॉप 10 तुम्ही निवडले, प्रत्येक गँगचे 3 गँग होत्या, तुम्ही कमी किती केले? 30 मधले 29, 28, 27 किती झाले सांगा. जेव्हा सांगाल त्या दिवशी या मानाने बसा. आज मी सॉरी, मी नाही बसलो. ओके सर. मी बोला, मेंडोसाची मला अशी माहिती आहे माझ्याकडे, कारण मी शेवटी महसूल मंत्री बरीच खाते सांभाळली होती. वेळा माझ्याजवळ अशी माहिती आहे की आपले काही पोलीस अधिकारी दाऊद आणि शकीलशी बोलतात. काय म्हणणं आहे? येस सर. लिस्ट आहे? येस सर. उद्या 11 वाजता मलाकडे सबमिट करा. उद्या 11 वाजता. दुसऱ्याशी मेंडोसा साहेब यादी आणली, नाव पाहिली नाही. गेलो, किती आहेत? एव्हिडन्स आहे सगळ्यांचं, टेप त्यांची संभाषण टेप केलं. येस सर, एव्हरीथिंग ओके. काले लिहून टाकेल. 30 या अधिकाऱ्यांना सेवेतून 311ची कारवाई तुरंत करावी आणि रिपोर्टिंग करावं. सही. 37 लोकांना एका क्षणात घरी बसवलं, घरी पाठवलं. अरे तुम्ही महाराष्ट्राच्या देशाचा खाता, दाऊदकडे काय? हे आता साहेब आमचे बसलेत, IPS आहे तिकडे. कुठे बसले ते? हा, तिकडे. किंवा आता हे अरे काही अशा इन्काउंटर व्हायचे, त्या माणसाचा काही संबंध नाही. मग काय जो मग पेपरवाल्यांदा यांनी सांगितलं अमुक असेल तमुक असेल, या आम्ही माहिती काढायचो. दाऊदला वाटायचं मुंबईतला हा माणूस नको आहे, तो इथल्या पोलीस खात्याचा कोण एखाद्या इन्स्पेक्टर सांगायचा 5 कोटी भेजताय, काम करके देऊ. 5 कोटीमध्ये आमच्या माणसाचं आयुष्य कोण संपवायचं? दाऊद तिकडे बसून, शकील तिकडे बसून. असे 37 होते. सगळ्यांच्या प्रॉपर्टी होती, हॉटेल, डान्स बार, अमुक तमुक. मी नाही ठेवत. नाही, लोकांना वाटतं कठोर, असं काम नाही करायचं. आता सांगा मला, काय ऐकतोय? काही असतं का म्हणे? महिलांची बलात्कार वाढतायत, हत्या वाढतायत. नाही वाढायला. चोरी नाही, ब्राऊन शुगर, गांजा, चरस साहेब नाही. पिढी बर्बाद होते. मला कळलंय काही कॉलेजमध्ये च्या बाहेर एजंट फिरतायत. मी साहेब 90ला आलो ना,
माझ्या गाडीच्या मागे एक टेम्पो ठेवायचो, टेम्पो. आणि मला लिस्ट होती, या गावात एवढे दारू धंदे, इथे जत्रा आहे तेवढे जुगार. लोकांच्या खिशात 5 रुपये नाही, लाखाची उलाढाल एका रात्रीत व्हायची जत्रेमध्ये. मी विचारायचो कार्यकर्ते, बोलले हे गाव कुठे रे, आज यात्रा आहे का? हो. जायचो मी, आणि ते जुगाराचा तिथे उभा राहायचो, बघायला 2 मिनिट, आणि मी काहीतरी इशारा करायचो, लगेच तोडफोड करून मुलं माणसांना मारायचं नाही, पैसा उचला तोडफोड, आणि मग पोलीस स्टेशनला फोन करायचो, या पंचनामा करा. ते दारूधंदे, मी स्वतः दारूधंदे तोडले आहे, जुगार बंद मी स्वतः, आणि पोलिसांनंतर बोल. काय गरज होती हो मला? मी मुंबईतून BST चेअरमन 3 वर्ष होतो, आमदार होतो, मी व्यावसायिक आहे. पण बोला माझा माणूस, माझ्या वाडीत जायचो, फडशेवाडीत. मी गेलो काय, गावातल्या महिला यायच्या, माझ्या वाडीत 80% लोक आर्मी म्हणायचे, साहेब दादा आमच्या घरी हे पेन्शन आणत नाही. मध्ये एक वाडी आहे ना, मी नाव नाही सांगत, त्या वाडीमध्ये पैसे सगळी पेन्शन देतात, घरी येतात, मुलांची फी भरली नाहीये, रेशन भरलं नाही. मला चीड आली, मी तोडले सगळे. जिथे जिल्ह्यात जिथे सांगतील फोन येतील जायचं. नको साहेब, ब्राऊन शुगर तर नाही. एकही माणूस, एकही तरुण कोणी ब्राऊन शुगरने जाता कामा नये, अशा व्यसनेत जाता कामा. करा असं काही काम करा, नुसतंही नाही. विधायक सामाजिक काम. जिल्हा समृद्ध, अरे समृद्ध म्हणजे काय? आर्थिक स्थिती. आज 2.5 लाखाच्या घरात पर कॅपिटल इन्कम आहे, दरडोई उत्पन्न आहे. मी आलो तेव्हा ना 35,000 होतं, 90 साली 35,000, आता ते 2.5 लाखापर्यंत आलंय. मी पण केलाय, निलेश टीचरला सांगितलंय, माझी 75 येईल, त्या 4 लाख पर कॅपिटल इन्कम व्हायला पाहिजे. का टाळ्या पडत नाही? मला करत नाही. त्यांच्या घरात नाही वाढणार का? नाही, तो पट्ट तर टाळ्याच पडत नाही. मी माझ्या ना यांच्याही भाषणातून मी तुम्हाला म्हणजे मी कधी नुसता बसून ना इकडे ते काय हे नाही, माझे वाचत असलो तरी नजर अशी असते. एखादं वाक्य वक्ता बोलतो ना, तर शेवटचा शब्द येतं, मी पाहतो कोण टाळ्या मारते. का? आम्ही काय भजन करतोय काय कीर्तन करतोय? आम्ही पण जेवलो नाहीये. मी 2:11ला जेवतो सकाळी, आणि आता 7:30, आता वाजले बघा, नाही जेवलो. मला वाटतं माझ्या लोकांना भेटायचं आहे, त्यांना पाहून मला प्रेरणा मिळेल, उत्साह मिळेल, की या लोकांनी मला मोठं केलं, आयुष्य वाढायला तुम्ही पण कारणीभूत, तुम्ही कारणीभूत. काही गुण आपल्याकडे होते. मी अनेक ठिकाणी अंधश्रद्धेवर गावागावात जाऊन बोललेलो आहे. देऊळ बांधा, बाजूला एक कॉम्प्युटर साठी एक खोली बांधा, लहान लहान मुलांना कॉम्प्युटरची ओळख होते. आज इंजिनियर कॉलेज मी काढलं, का काढलं? व मेडिकल कॉलेज काढलं, का काढलं? आमचे व्यवसाय वेगळे आहेत, हॉटेल बिटेल अन्य ठिकाणी. मी मुख्यमंत्री असताना एक कॉन्फरन्स होती IAS IPS अधिकाऱ्यांची, समारोप करत असते, त्यांना बोल 1 मिनिट थांबाव. अधिकारी म्हणजे तुमच्यापैकी अधिकाऱ्यांपैकी कोकणातले किती हात वर करावं? 250 अधिकाऱ्यात एकही हात वर झाला नाही. IAS IPS नाही, एकही नाही. अरे सिंधुदुर्ग म्हणतात मासे आणि भात खातात, इंटेलिजंटपणा त्यांच्यात आहे, शार्प बुद्धी आहे. मी बोललो IAS IPS का नाही? आणि मग त्याच वर्षी मी हे इंजिनियर कॉलेजची याची जागा घेतली विकत. मी सरकारी जमीन नाही घेत, विकत घेतली, इंजिनियर कॉलेज सुरू केलं. आज कित्येक हजार मुलं गेली आहे पासून. इथून मुंबईला जायचे, मिलमध्ये लोक तेव्हा काम करायचे, पगार किती होता? गरीबी इथे का राहील? मनी ऑर्डरवर आपण डिपेंड होतो. मुंबईत मनी ऑर्डर आली, मी पण आईबरोबर जायचो, वडील मिलमध्ये होते. मनी ऑर्डर आली काय, मग पोस्टमास्टर नाही, आपण मनी ऑर्डर होतो. आज नाहीये. 2.5 लाख पर कॅपिटल इन्कम झालाय. मी पाहतो लोक वाडीत जाताना नुसतं
मला अमुक पाहिजे, हे जेवण, मी कोणाकडे जेवत नाही. कार्यकर्ते फार सांग, मी एकटा नसतो, मला 20, 25, 30 जण असतात. का मी बर्डन टाकू त्यांच्यावर, का भार टाकू, म्हणून जेवत नाही, बाकी काही नाही. चहा कशी देऊ दे, दूध असो तेव्हा तर दूध पण नसायचं, मी कोरी पियायचो. कोण नारळाचं पाणी, कोण लिंबू, आणि कोणी खुर्च्या बिरच्या नाही, चटई टाकायची, बसायचं. मी नावं नाही ठेवली. ती परिस्थिती बदलण्यासाठी मी शपथ घेतली, हे मी बदलणार. माझ्या कोकणात मी गरिबी ठेवणार नाही, हे पण मी केला. आज कोकणातली बघा, जाता येता जर नजर टाका, घरं कशी आहे, कौलं दिसत नाही, RCC आहे. अभिमान वाटला पाहिजे. हा हायवे बघा, वाटतं का तुम्ही कोकणातून चाललात, मालवण कसा कसा रस्ता होता, हे रस्त्याची काय अवस्था होती. 18 तास इथून मुंबईला प्रवास एसटीने जायला लागायचं. आता 7, 7.5, 8 तासात आपण गाडीने पोचतो. रेल्वे आहेच, रेल्वे आहे, विमानालय आहे, कुठलं ट्रान्सपोर्ट नाही आपल्याकडे. हा आता रेल्वे, आपलं हायवे आहे ना, एकमेव मी खासदार आहे. हा हायवेच्या मध्ये काही भाग आहे, झाडं लावलेली आहेत, इथे आहेत तिथे नाहीत, काही फुलं येतात काय नाही. मी नितीन गडकरीकडे गेलो, मित्र आहे माझा, माझ्या मंत्रिमंडळात होता, मी मुख्यमंत्री, तो मंत्री होता कॅबिनेट. गेलो, नितीनजी, आता तो सिनियर BJPचा नेता आहे. नितीन म्हटलं, माझ्याकडे हायवे तर झाला तुझा. हा मग म्हटलं सुशोभीकरण का करत नाही तुम्ही, तिथे काही टाकलेलं असतं काय. म्हटलं तुमचं म्हणणं आहे, मला करायचंय. पात्रा देवी ते खारेपटण 110 किलोमीटर आहे, सांग, मला पैसे देतो. 8 दिवसात त्याने पैसे दिले. आता अंतिम ह्याच्यात आहे कलेक्टर साहेब, दर्जेदार कॉन्ट्रॅक्टरला द्या, मला डिझाईन दाखवल्याशिवाय सुरू नाही करायचं. अहो हायवेने जा आणि मध्ये चांगले चांगले स्टॅच्यू असतील, ॲनिमलचे हे असतील, काय दिसेल हा जिल्हा, वाटेल का. हे का करतोय मी, माझा जिल्हा सगळ्यांपेक्षा वेगळा असावा, समथिंग डिफरंट इन माय डिस्ट्रिक्ट असावा. तुम्ही का नाही म्हणत. आमच्याकडे राणे साहेब आहेत, आमच्याकडे केसरकर साहेब आहेत. आज इथे एक गोष्ट दिसली का, स्पोर्ट सगळे झाले, कारण बिकॉज ऑफ पांडे. एकदा भेटले दिल्लीत, मला भेटायला आले, त्यांना पेनल्टी लावली, बोला मेरे को CSR मिलके दो और मेरे को स्पोर्ट लेना है. त्यांनी पुढाकार घेतला, सर तो कितना चाहिए पैसा, बोला मैं लाके देतो. अशी माणसं आहेत. आज सांगा, आपण जिल्ह्यात वेगळे स्पोर्ट घेतले, जिल्हाध्यक्ष दोन्ही आहेत का, काय आहेत ना. माझं असं म्हणणं आहे, मी काही ठिकाणी पाहिलं, वर्षी समजा आता 25-26, या वर्षी जो उद्योजक आपलं प्रॉफिट पर्सेंटेज जास्त मिळवेल त्याचा सत्कार करायचा. 17 टाळ्या वाजल्या, 17. अहो माझं उत्पन्न वाढण्यासाठी नाही म्हणतोय, तुमचं लोकांचं. गरिबी दिसता कामा नये. प्रत्येक माणूस रुबाबदार, चांगले आहार असेल तर ही मुलं जी आता होती नाही ते 52 मुलं फर्स्ट कॅटेगरीत आहे, नंतर 600 आहेत, असता कामा नये. गरिबी का माझ्या जिल्ह्यात असता कामा नये. लागा ना कामाला, उद्योगधंदे का नाही. मी होतो इंडस्ट्री मिनिस्टर, 60% गुजराती लोक व्यवसायात, 1% मारवाडी समाज. देशात 140 कोटीमध्ये मारवाडी समाज 1%. देशाच्या अर्थव्यवस्थेत मारवाडी समाज 23%, जवळपास 1/4. काय वाटत नाही तुम्हाला. त्याला काय 4 हात आहेत, 4 डोळे आहेत, आपल्या एवढेच अवयव आहेत. ते कसे मिळवतात, ते कसं वेगळ्या क्षेत्रात शिक्षण घेतात, उद्योग कसा करावा, सणजिदी कशी.
आपण इकडे मी एकदा सहज एका दुकानदार, तेव्हा आता नाही, आता सगळं ओळख, मी बघ तो काहीतरी करत, ओ आता बंद आहे, नंतर या नंतर. अरे मी माल घ्यायला आलो, वर बघत पण नाही, तिथून सर तुझा. हे मी एकदा महसूल मंत्री होतो, मला लोक बोलले साहेब इथे बांद्राला जे टॅक्स आपलं ऑफिस आहे, ते एक अधिकारी टॅक्स भरायला आलो, विचारलं काय, तो उद्धट उत्तर देतो, सरळ उत्तर देत नाही. ठीक आहे, मी एकशी गाडी लांब ठेवली, पोलीस बिलीस बरोबर घेतले नाही, एका माणसाला घेतलं मी आणि चल मिळलो अमुक माणसाचं टेबल मला दाखव. गेलो मिळलो अंधेरी ते बोरिवली कोणाकडे भरेल, ओ सांगितलं ना तिकडे विचारा, वर बसत नाही. मग बाजूचे सगळे उठल्यावर त्याला वाटलं हे का उठले माझ्याकडे. साहेब सॉरी मी हेड ऑफ द डिपार्टमेंट बोलवलं, याला सस्पेंड नको, यांना ट्रान्सफर करा. इथे लोकांशी चांगलं बोलणाऱ्या माणसाला काय होतं चांगलं बोलायला, जबाबदारी आहे, नोकरी आहे, आपणही आहोत. आता आपण व्यवसायाकडे का जात नाही. मला एकदा एकाने मी काय इन्कम टॅक्सची नोकरी सोडली सांगतो. मी IT मध्ये होतो 13 वर्ष. मी एक पुस्तक वाचताना मला म्हणाल बघ रे हे वाच. काय तुम्ही नोकरी केलीत कोणतीही करा, तुम्ही आता क्लार्क आहात, मी क्लार्क होतो तेव्हा, रिटायर होताना जास्त असतं हेड क्लार्क, 10,000च्या वर जाणार नाही हेड क्लार्क, तेव्हाच्या पगाराच्या यांनी सांगतो. पोलीस मध्ये पण तेव्हा असताना काय पगार होते, सरकारीकडे काय पगार होते. मी कुठेही कामाला लागलो प्रायव्हेट याच्यात तरी आपण 50,000च्या वर जाणार नाही आयुष्यात. काय केलं बाई, व्यवसाय. मुंबईत मी व्यवसाय 15 वर्षात सुरू केले. शिकतही होतो, नाईटला शिकायचो, डेला काम करायचो, व्यवसाय करायचो. आज बहुतेक क्षेत्रात मी उद्योजक आहे. मला कारण एक मंत्र सांगितला होता. आमचे दत्ता पाटील रायगडमधले एक आमदार होते, सिनियर नाव आहे त्यांचं, अपोजिशन लीडर. काय माहित नाही कोकणी माणूस म्हणून मला, मी पहिलं माझं भाषण झालं विधानसभेत, संपली तेव्हा आले आणि मागून एक थाप मारली. मी उठलो, नारायण मी दत्ता पाटील, तू छान बोललास, पद्धत चांगली आहे, कीप इट अप. जरा किती वाजता जाणार घरी. मी म्हटलं संपलं का जाणार, जरा थांब आपण जरा जाऊया. काय केलं त्या माणसाने, संपल्यावर गेला, मला चल माझ्याबरोबर. त्या विधिमंडळाच्या 11 माळ्यावर नेलं आणि लायब्ररीत नेलं. लायब्ररीचे इन्चार्ज वाघमारे होते, आले. दत्ता पाटील म्हणाले, हे बघ आमच्या कोकणातला आहे, चांगली चांगली भाषणं ज्याने ज्याने केली आहे ते वेगवेगळी विषयाची, त्याला कात्रणं दे. केव्हाही आला तर त्याला लागणारी पुस्तकं द्यायची. बस बाहेर आले, खानदारात ठेवला. राणे फक्त कोकण प्रेमापोटी मी तुला इथे आणलं, रोज एकदा तरी या वाचनाला ग्रंथालयात येऊन जायचं, अर्धा तास 15 मिनिट, ये पुस्तक घे, इथे बस वाच. गॅट पासून 91 मध्ये जो राजकीय बदल झाला, ती सगळी बदल निर्णय मी त्या लायब्ररीत बसून वाचले. काय बसलो 3 तास 4 तास. त्याला सगळे मोठमोठी तज्ज्ञ माणसं आहे विधानसभेत. आज पत्रकार आहेत. माझ्या एका भाषणानंतर भावेने अग्रलेख लिहिला, नवशक्ती अग्रलेख. मला आनंद वाटलं नाही याहीपेक्षा चांगलं भाषण करूया. बजेटवर मी केलेल्या भाषणावर त्यांनी लिखलेला की आतापर्यंत आम्ही अपोजिशन लीडरची भाषणं एकमेकावर आरोप करणं, अमुक करणं, तमुक करणं, तर हे नदी द्या, अमुक द्या, याच्यावर होती. पण राज्याचाच बजेट कसा असावा हे फक्त नारायण त्यांनी भरपूर लिहिलं. बांधवून मी का सांगतो, मी मिळवलं 73 वर्ष, मोठं काय पराक्रम नाहीये, कष्टातून मिळवलं, मेहनतीने मिळवलं. करायचं म्हणजे करायचं.
साहब आज अच्छा लगता है कहने को, मला बरं वाटतं. पण तेव्हा लोकांनी फार हे केलं. कोणाला मारायचं असेल ना तर पोस्टर सांगायचो त्याला संरक्षण द्या, मी लवकर मारणार आहे त्याला. मग ते 101 काय 151 करायचे, बंद करायचे, दुसरे सोडायचे. पण आपली मारायचं सांगून मारायचं लपून छपून. आता नाही तर गैरसमज करा. आणि म्हणून उद्योगाकडे वळा. उद्योगाकडे तर 4 लाख पर कॅपिटल इन्कम, 10 लाख 20 लाख कोटीचं रिटर्न आपल्या जिल्ह्यातून जायला पाहिजे. जिल्ह्यातून उद्योजक म्हणून आपलं उत्पन्न 1 कोटीच्या वर असेल. का हो मुकेश अंबानी का गुजरातमध्ये जन्माला यावा? आपल्याकडे एखादा मुकेश अंबानी नाही होऊ शकत? आपल्या आडनावाचा राणे, सावंत, दळवी, पर, अमुक तमुक ही काय ही पण नावं आहेत घ्या. का नाही असं करत की मी नाही करेन? काय किती कोटीची त्यांची ॲसेट? 50 लाख कोटी, 30 लाख कोटी स्पर्धा. आता आमच्या एखाद्या 8वी 10वी वेळाला 5 लाख 10 लाख लिरे आकड्यात कठीण आहे. राग यायला पाहिजे. मिळवा आपल्या गरजा, जिल्ह्यातल्या गरजा आपण भागवावं. अंडी कुठून येतात? शेती प्रधान आपला जिल्हा. बेळगाव मधून येतात, कोल्हापूर येतात, सांगलीतून येतात. आपण काय अंडी निर्माण करू शकत नाही? कोकणी माणूस नॉन व्हेजिटेरियन आहे, कोंबड्या खातात. कोंबड्या कुठून येतात? बकऱ्याचा मटण महाग होत चाललाय. बकरे कुठून येतात? हे झालं नॉनव्हेज. मासे जागेवर विकत होते. मी सुरुवात केली परदेशात मासे निर्यात करायचे. मी पण करतो, अजूनही करतो. आमचा निलेश नितेश पाहतात. बांधण चांगलं आहे. किती आज सांग ना आपण काय पिकवतो. मी एकदा आसामला गेलो, मंत्री झालो केंद्रात, आणि तिथे मीटिंग संपली. माझी अशी टेबल होतं, 25-30 महिला आल्या. रानी जी हमें बात करना है. बोले बोलिए ना बहन. तो मला म्हणाले देखिए हमने कई चीज बताने लाया है. मला बताइए. माझ्या त्या टेबलावर परफ्यूमच्या बाटल्या ठेवल्या, 30-40 वेगळे रंग होते क्वालिटीचे. मेरा भेजिए क्या है? नहीं परफ्यूम है. मला अच्छा किससे बनाते? आपण सर्दी झाली का कशी कुठली चहाची पत्ती असते ना, ती सर्दी झाली तर वापरतो. कुंडीत घाल आपण वाढवतो. शेती बिती करत नाही. तिथे शेती करतात. परफ्यूम बनवला 300 कारखाने आसाममध्ये, 300 अत्तर बनवला. आणि त्या महिला उद्योग म्हणून महिलांना सरकार सबसिडी देतं, कर्जही देतं. बांबूचा उद्योग तिथे वाढतो आहे. आपण अगरबत्ती लावतो, देव तेवढी अगरबत्ती खप जास्त आपल्याकडे. या अगरबत्तीच्या त्या काड्या कुठून येतात? तसा बांबू आसाममध्ये चांगला मिळतो. आज त्या अगरबत्तीची आपल्या देशात निर्यात किती? 4000 कोटी. काड्या कुठल्या? आसाम मधल्या. त्याही नाही बांबू लावू. मग येताना मी म्हणालो बांबूची मी 2000 रुपये आणली. त्याला मनीष विचारला पासून सावंतवाडी दोडा मी अशी वाटली लावा. काय झालं माहित नाही मला. एमएसएमई मिनिस्टर झालो. कॉन्फरन्स 82 अधिकाऱ्यांना केंद्रातून. किती? 82. आइए आप आना ही चाहिए. प्रत्येकाने समजून सांगितलं ही इंडस्ट्रीमध्ये काय करावं, एकूण खर्च किती, अमुक किती, उत्पादन मार्केटिंगला पण केंद्र सरकार पैसे देतो, निर्यातीला पण पैसे केंद्र सरकार करतो मदत. तरी आम्ही कुठे हालत नाही, समजून घेत नाही, वाचत नाही, कार्यालयात जाऊन चौकशी करत नाही. मग ह्याला काय मिळेल, मी काय करू, शिकल्यानंतर नोकरी कसली द्या. एक ग्रॅज्युएट झालेला आमची डीडी देसाई आज नाही आहे, वकील, कुडाळात ऑफिस होतं. एक दिवशी मी सद म्हणून डीडींकडे गेलो.
बसलो, मला बोले एक काम करा ना. काय? त्यांच्या ऑफिस समोर एक मुलगा मिरची विकत होता, तरुण मुलं. त्याला बोलव रे. राणेसाहेब याला नोकरी लावा, MA आहे. काय करत होता? मिरची विकत होता कुडाळ बाजारात. ठीक आहे बाबा, तू मुंबईत ये, मी BS टीचर. मग त्याला ॲड्रेस दिला, ये. MA झालेला मुलगा, MA झाला. मुंबईत आला, मला चिठी आली. मी म्हटलं बस, थोडा वेळ बस. आणि जरा ते बसता बसताय कागद घे, शिपायला बोलायला कागद दे, अर्ज लिहायचंय. आणि जनरल मॅनेजरच्या नावावर इंग्लिशमध्ये पत्रान तुला नोकरी अमुक अमुक क्लार्कची ही नोकरी पाहिजे आणि मला ऍप्लिकेशन आणून दे, मी तुला नोकरी 8-10 दिवसात देतो. 6 वाजले, मी निघायचा वेळ झाला. मी 6ला ऑफिस अधिकाऱ्याला आफ्टर 6 मी कधी फोन करत नाही, आपला स्वभाव आहे एवढ्या वर्षात. तुम्हाला पण अद्याप केला नाही. मी निघायचं बोललो वगैरे. त्या मुलगा आला आमच्या सिंधुदुर्गातला, बोलवलं. बाबा अर्ज देईन. काय आलं? खाली मान घातली. नाही, मालवणी माणसं उत्तर आलं नाही का खालीच मान घालतात. साहेब इंग्लिशमध्ये अर्ज लिहिता येत नाही. MA काय शिक्षण आपलं? MA झालेला आपल्याला अर्ज करता येत नाही नोकरीसाठी. हे शिक्षण काय? बांधवनो, काही लोकांचे पेपर दुसऱ्याने लिहून पण BST 1,500 नोकऱ्या लावल्या. 1,500. मध्ये पाहुणे या नोकऱ्या एका कारखान्यात वेगळे आणि इंटरव्ह्यू गेलं तेही उत्तर देत आहेत. सांगायला लागायचं साहेब लाव. नाही चालणार. चांगलं दर्जेदार शिक्षण, मुलांकडे लक्ष द्या. इंग्लिश मिडियमच्या तालुक्याला मी दिल्यात इंग्लिश मिडियमच्या शाळा. तालुक्यात चांगलं शिक्षण घेऊ दे, शिकवा चांगले. चांगल्या नोकऱ्या नाही तर उद्योगकडे वळा. 73 वर्षाचं कौतुक नको. तुम्ही एस्टॅब्लिश झालात, सुखी समाधानी आनंदाने. सिंधुदुर्ग एक विकसित जिल्हा झाला, समृद्ध झाला, त्याचा आनंद आहे. आणि तोच आनंद माझं आयुष्य वाढू शकतो. त्यात तुमच्या शुभेच्छा असतील. त्यात तुमच्या शुभेच्छा. चला, भरपूर वेळ झालाय. बोलायचं भरपूर असतं. मी भरपूर बोलू शकतो. अखंड महाराष्ट्र या एकाच वाक्यावर मी 2.5 तास बोललोय विधानसभेत. 2.5 तास. 2.5 तास बोलल्यावर सगळे समोरचे मंत्री आले. मी विरोधी पक्षात नेता होतो. सगळे मंत्री येऊन माझं अभिनंदन केलं. अखंड महाराष्ट्र पुस्तक निघालंय, ते पण मराठी माणसाने नाही काढलं. माझ्या भाषणाचं गुप्ता नावाच्या नागपूरच्या माणसाने काढलं. अखंड महाराष्ट्र वाचा मिळेल. का घाबरतात लोक? इंटरव्ह्यू द्यायला असू दे, मुंबईत जाताना पण पाहुण्यासारखे जातात. प्रश्न कोणी हिंदीमध्ये विचारला, का घाबरता? तुम्ही नागरिक आहात, निर्भीडपणे उत्तर द्या. मी अमुक आहे, मला अमुक येतं साहेब, मी कष्ट करीन, मेहनत करीन, हे आश्वासन द्या. आज माझा एक कार्यकर्ता काल मुंबईहून येताना मला म्हणलो, दादा माझं अमेरिकन याच्यामध्ये माझी उद्या इंटरव्ह्यू आहे, मला अमेरिकेला जायचं आहे, हा कोर्स करायचा आहे. मी म्हणलो जा ना. नाही पण पहिलीच काय 10 वेळा तू जाऊन यायला पाहिजे का अनुभव मिळायला? नाही हो. मालवणी माणूस, कोकणी माणूस, आपल्या पूर्वजांनी फार कष्ट केले, गरिबीत दिवस घालवले. तुम्ही असं ठरवा, आता या कोकणाच्या वाटाला कधी गरिबी येणार नाही, असं काम आणि कार्य आम्ही करतो. ठरवा. माझं काम सोपं जाईल, निलेश नितेशचं काम, केसरकरचं काम सोपं जाईल. काय इथे आलेले अधिकारी, कलेक्टर असो, सीओ असोत किंवा IPS अधिकारी आमचे अगरवालांसारखे असो, आनंदात वाढेल. समृद्ध जिल्हा आहे.
तरी मी त्यांना विचारतो सर आपको कैसा लग रहा आम्हाला डिस्ट्रिक्ट यांचं एकच वाचतं कुठल्या IAS IPSला काय व्हेरी गुड सर व्हेरी नाईस. काही असलं तरी त्या गावात उपासमार चालले सर आपको कैसा लगा डिस्ट्रिक्ट बहुत अच्छा है बहुत अच्छा है. अरे बघ ना उपासमार होत्या तिथे आणि बहुत अच्छा काय नाही पण चांगले अधिकारी आहेत खरंच चांगले नाही असं काय नाही. मी तुम्हाला सांगतो माझा रेखावडा एवढ्या वर्षाचं मोर देन 35 वर्ष कुठे ना कुठे मंत्री होतो मी. ते 34 सोडले तर मी एकाही अधिकाऱ्याला सस्पेंड केलं नाही. मी मुख्यमंत्री झालो माझ्याकडे फाईल आली एवढे IAS IPS सर्व कारवाई आहे. मी बोललो ठेवा फाईल जा तुम्ही. तिथे 5-6 जण होते मी ओळखत एक चांगले अधिकारी होतो नाव नाही सांग फार चांगले डिसिप्लिन वगैरे पंक्च्युअलिटी सिन्सिअरिटी सगळं. आणि ते होते कशी तरी चूक झाली माहीत नाही. मी त्यांना बोलवलं साहब आपके ऊपर कार्रवाई ऐसे ऐसे है कुछ भी हो सकता है सर्विस जा सकते हैं क्या कहना है आपको काय बोलायचं तुम्हाला सांगा. आई एम वेरी सॉरी सर जो भी होगा मेरे से गलती तो गलती है करो. मेरे सर मेरे को इतने प्रॉमिस चले ये लास्ट गलती है आगे नहीं होगी. नहीं सर कभी नहीं. बोलवलं सेक्रेटरीनं बोला यांची माफ करा. सगळ्यांची मी अशी माफ केली एकाला पण मी कधी नाही. 2 गोष्टीकडे लक्ष देतो मी. एक तर कोणाला घराचा विषय असेल आणि सहानुभूती असते कारण मुंबईत पहिलं वडिलांनी नोकरी आणि घर सोडल्यावर हाऊसिंग बोर्डचं ते घर आणि नोकरी मिळवायला काय करावं लागलं मला माहिती आहे. मी कोणाच्याही घराबद्दल नाही का काही असो मी मॅनेज करून देतो. नोकरी आला मदत करायची पण आपल्या हातून कुठल्याही पत्रांनी कोणाची नोकरी जाता कामा नये याची मी काळजी घेतो. बांधवानो मी थांबतो पण हा पूर्णविराम विचाराचा दिलेले विचार आत्मसात करून कार्यान्वित करण्याला पूर्णविराम नाहीये. मी तुम्हाला काही सुरुवाती उदाहरणं दिलीत. विचार ऐका मार्गदर्शन ऐका ऐकून सोडून द्यायचे ते विचार हसायचं नाही. मी असं केलं तर काय होईल. एक असंच वि. स. खांडेकरांचं पुस्तक वाचत असताना मला एक पॅरेग्राफ आढळला. ते म्हणाले अहो तुमच्याबद्दल लोक किती चांगले उद्गार काढतात. मी हो पण तुम्ही विचार केलात का की त्याने काढलेले उद्गार याबद्दल तुम्हाला काय वाटलं आनंद समाधान काय. मी गप्प बसलो. म्हणाले राणे कोणी जर तुला चांगलं म्हटलं तर तुझ्या चांगुलपणात तुझ्या चालता बोलताना लोकांना दिसलं पाहिजे. चांगला बोलून सांगून चांगला होत नाही कृतीमध्ये आणावा लागतो. हुशार मुलगा हुशारी दाखवावी लागते. आणि तुम्ही मग तुम्हाला आज मीटिंग नंतर 73व्या वाढदिवसा मीटिंग नंतर जे कौतुक केलं तुम्ही त्याबद्दल काय म्हणाल पत्रकार मी एवढंच म्हणेन माझ्याबद्दल गौरव उद्गार काढले ते उद्गाराचा अर्थ समजून घेईन आणि मी तसा आहे का याचा आत्मपरीक्षण कर. किती जण करतात वाईट म्हटलं अरे का वाईट म्हटलं मी असं नाहीच आहे. का नाही आर्ग्यू करत का नाही तुम्ही त्याशी भांडत सण करायचं आणि जायचं. अनेक उदाहरणं आहेत माझ्याकडे संपणार नाही. पण मला माहिती आहे आमच्या जिल्ह्यात लोकांची सहनशीलता फार आहे. एक लाडू
साठी रातभर डबल वारी ऐकतात लोक. आजही मंत्रालयात कुठेही फोन करा, आपलं ऐकतात. काय ऐकतात माहित नाही, ऐकतात. खरं नाही ऐकतात. कोणाचंही काम झालं. एक मॅडम आहेत परवा, त्या ठाण्याला अधिकारी IAS सर नाही नेमत बसल. मिळवतो त्याचं तेवढंच जागा आहे आणि घर नाही आहे त्याला. मॅडम प्लीज कसं तरी वाचवा. ओके, आय विल ट्राय. दिलं झालं. तसं तुम्ही पण करायला पाहिजे, करता. बरं मंडळी, आज भेटून आनंद झाला. इथे जमलेल्या सगळ्या वक्त्यांनी फार पुढच्या तुला बोलायला मिळेल. फार कौतुक आणि हे केलं. आमचे हे सावंत साहेब, श्याम सावंत ना, बरोबर ना, श्याम सावंत, हे पण मध्ये नाव सुचवताना 2-4 कौतुकाचे शब्द बोलतात. धन्यवाद. ही सगळी माणसं, तू वर खाली सगळी माणसं पुढच्या वर्षी 74-75 पूर्ण करायचे असतील तर त्यांना दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य आणि त्यांच्या मनकामना माझं कुलदैवत रामेश्वराने पूर्ण करावीत. त्यांच्यात आमच्या ॲक्टरबाई आणि आमचे जे साहेब IPS ते मित्र आहेत. यांना पण विडापिडा दूर हो आणि यशस्वी व्हा, एवढंच या ठिकाणी म्हणेन. आपल्या सर्वांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य, मनोकामना माझ्या रामेश्वराने पूर्ण करावेत. आज तुम्ही सर्व तुम्ही दिलेलं प्रेम, एवढं उपस्थित राहण्याचं, केलेले विचार, या सर्व परत एकदा उद्या वृत्तपत्र वाचून पुढे कसं वागावं, कसं चालावं, आपण जास्त तिखट आहे तर खोबरं कसं घालून गोड करावं हा प्रयत्न करीन. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. यानंतर कृपया कोणी जाऊ नये. हॅलो चेक. हॅलो चेक. अरे बाबा, साहेबांचा फोन आला म्हणून थांबायला सांगितलं. धन्यवाद. यानंतर प्रत्यक्ष केक कापून दादांचा आपण वाढदिवस साजरा करणार आहोत. मित्र, तिमिर कुळाशी मांडावा दीप, तसा शूर माणूस हवा. माणूस माणूस मी म्हणणारा, सर्व प्रकाशक सूर्य हवा. असोत लाटा भिन्न भिन्न पण सागर एक हवा. सूर असो गाण्यात भिन्न पण बोल नियंत्रक एक हवा. असा सिंधुदुर्गाला, महाराष्ट्राला लाभलेला नियंत्रक आज वयाची 73 वर्ष पूर्ण करत असताना पुढच्या वर्षी नाही दादा, पुढेही 100 वर्षापर्यंत असेच दरवर्षी 10 एप्रिलला आपण भेटत राहू. आणि माझ्या लिंगरावाच्या कृपेनं आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य हे सर्व काही लाभो अशा प्रकारची लिंगरावाच्या चरणी प्रार्थना करतो. यानंतर प्रत्यक्ष केक कापून आपण दादांचा हा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. सुरुवातीला केक कापणं होईल आणि त्यानंतर सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देत असताना भाजपा जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रभाकर सावंत यांच्या वतीने संपूर्ण जिल्हा भाजपाच्या वतीनं आदरणीय दादांचा सन्मान करण्यात येईल. त्यानंतर आदरणीय मनीष देसाई, अध्यक्ष जिल्हा बँक,
birthday to you. We wish you happy birthday, birthday. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. We wish you happy birthday, happy birthday, happy birthday to you. We wish birthday.